सर्वांना स्क्रीन दिसते का? हो माताजी. चालेल. मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला, आपले 9 अध्याय झाले. आज 10वा अध्याय चालू करूया. म्हणजे अर्धी भगवद्गीता आपली झाली. आता हा अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगत आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली आणि आपल्याला त्याने अगदी कळकळून सांगितलं की रोज तुम्ही मी लिहिलेली पुस्तकं वाचा, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग आपण हा अध्याय सुरू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांच्यामुळे मी आज तुम्हाला शिकवते त्या दोघांनाही मी नमस्कार करते. आणि 10वा अध्याय आता चालू करूया. 10व्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आता नावापासून सुरू करूया. कोण मला सांगेल विभूती म्हणजे काय? सांगा. हरे कृष्ण माताजी. विभूती म्हणजे भस्म देवाचं. बरोबर. आणि काही अर्थ माहिती आहे? विभूती म्हणजे काय? तुमचा ऑडिओ क्लिअर नाहीये. ऐकू येत नाही. इतरांना आलं का ऐकू? नाही माताजी. बरं, जरा संगीता माताजी तुमचे ऑडिओ चेक करा, नाही तर चॅट मध्ये लिहा. इतरांना आणि काय सांगायचंय तर सांगा. विभूती म्हणजे काय? भगवंतांच्या विविध शक्ती. बरोबर बरोबर. आता विभूती म्हणजे अमरकोश म्हणजे संस्कृत मधली जी डिक्शनरी आहे त्याच्यामध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे. आता इंग्लिश मध्ये सांगते पॉवर अँड वेल्थ म्हणजे ऐश्वर्य. तर भगवंतांचं जे ऐश्वर्य आहे त्याच्याबद्दल आज अर्जुनाला सगळी माहिती मिळणार आहे. तर आता आपण हा अध्याय चालू करूया. विभूती योग.
तर आता आपण 9व्या अध्यायात काय केलंय? 9वा अध्याय आपण शिकलो, त्याचं नाव काय आहे? कोण सांगेल मला? राजगुह्य योग. हो. संगीतामध्ये जी तुमचा आवाज येत नाही, खूप डिस्टर्बन्स येतोय जवळपास. आणि कोणी लॅपटॉप नाही तर मोबाईल उघडून काम करताय का? मग कधीतरी असं डिस्टर्बन्स येतो. आणि तुमचा आवाज आज येत नाहीये ऐकू. बरं, तर आपण 9व्या अध्यायात काय शिकलो? आपण प्रथम कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की ही राजविद्या किंवा राजगुह्य योग आहे, ते मी तुला का सांगतोय? कारण तू माझा कधीच मत्सर केला नाहीस आणि तू मला अत्यंत प्रिय आहे. म्हणजे कृष्णाने पात्रता सांगितली. जर तुम्हाला कृष्णाचं भक्त व्हायचं असेल तर तुम्हाला काय लागतं? मुख्य म्हणजे पहिल्यांदा श्रद्धा लागते. बरं, श्रद्धा आहे, पण जर एखादा द्वेष करणारा असेल तर तो कधीच कृष्णाचा भक्त होऊ शकत नाही. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजलं की भक्त होण्यासाठी पात्रता काय लागते. मग त्याच्यानंतर त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान कृष्णाने दिलं की जे मी तुम्हाला सांगितलंय, जसे जसे आपण शुद्ध भक्त होत जातो तस तसं हे जे अचिंत्य भेदाभेद तत्व आहे हे उलगडत जातं आणि आपल्याला समजतं. मी तुम्हाला जी उदाहरणं दिली अचिंत्य भेदाभेद तत्व समजून सांगायला, ती अगदी भौतिक उदाहरणं होती. तर त्याचं अगदी बरोबर तशी तुलना होऊ शकत नाही, पण आपल्याला थोडंसं ते तत्व समजू शकतं. मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलंय की परत त्याचे जे भक्त आहेत ते त्याच्या दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली आहेत आणि कृष्ण त्यांचं कसं रक्षण करतो, किंवा ते जे महात्मे आहेत त्यांना महात्मा म्हटलेलं आहे. जे शुद्ध भक्त असतात ते काय करतात? सततम कीर्तयंतो माम, सतत कीर्तन करतात. आणि जे इतर देवदेवतांकडे जातात, जे अभक्त आहेत ते कृष्णाकडे न जाता देवदेवतांची पूजा करतात का? कारण त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये खूप कामना आहेत, खूप भौतिक इच्छा आहेत. मग त्या पूर्तीसाठी ते देवदेवतांकडे जातात. आणि मग आपल्याला समजतं की त्यांनी जरी चांगली कर्म केली तर त्यांना उच्च ग्रहांवर राहायला मिळतं. अनेक लाखो वर्ष आनंदाचा उपभोग घेतात, पण हे पुण्य क्षीण झाल्यावर ते परत पृथ्वीवर येतात. मग त्याच्यानंतर आपल्याला काय समजलंय की हे जे देवदेवतांची पूजा जी लोक करतात ते इनडायरेक्टली कृष्णाचीच पूजा करतात, पण ते समजून न घेता ही पूजा करतात. आणि कृष्ण कोण आहे? कृष्ण या सर्व देवदेवतांचा सुद्धा देव आहे, त्यांचा तो ईश्वर आहे, म्हणून आपण त्याला परमेश्वर म्हणतो. आणि कृष्णाची बघा, हे जे इतर देवदेवतांची पूजा करायची असेल, तुम्ही ऐकलं असेल दुर्गा देवीची चंडी होम करतात आणि अनेक हवनं असतात जी केली जातात देवांच्या संतोष प्रित्यर्थासाठी. तर केवढी सामग्री लागते. सत्यनारायणची पूजा जरी करायची असेल साधी, तरी गुरुजी आपल्याला एक मोठी यादी देतात. पण कृष्णाने काय सांगितलंय की मला पत्रम पुष्पम फलम तोयम, एवढं जरी तुम्ही मला प्रेमाने दिलं तरी मला ते पोचतं. म्हणजे आपल्याला समजतं कृष्ण कोण आहे? भावग्राही जनार्दन.
त्याला काय असं आहे का की त्याच्याकडे काही फळं नाहीयेत आणि तो आपल्या फळांवर जगतोय, किंवा आपण त्याला फळं दिल्यावर त्याला आनंद होतोय कारण त्याला फळं मिळत नाहीत, असं काहीही नाहीये. तो जे काय आपण देतो त्या वस्तूकडे न बघता त्याच्या पाठची भावना काय आहे इकडे एकसारखा कृष्ण बघत असतो, की या माणसाला प्रेम आहे का, प्रेमाने अर्पण करतोय का. तर असं आणि परत कृष्णाने आपल्याला असं सांगितलंय, जे अनन्य भक्त आहे त्यांचा योगक्षेम मी चालवतो, त्यांच्याकडे जे काही नाही ते मी देतो आणि ज्यांच्याकडे जे आहे त्याचं रक्षण करतो. तर हा जो श्लोक आहे याला भगवद्गीतेची फलश्रुती म्हटलंय, कारण प्रत्येक स्तोत्र जर तुम्ही वाचलं तर फलश्रुती असते. त्या फलश्रुतीमध्ये अशी एक लिस्ट असते, तुम्ही हे स्तोत्र इतक्या वेळेला त्रिकाल पठण केलं तर तुम्हाला काय मिळणार, किंवा हे स्तोत्र तुम्ही नित्य वाचलं तर तुम्हाला सुख, संपत्ती, संतती, धन, धान्य, आरोग्य, सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात, त्या सगळ्या भौतिक असतात. मग त्याच्यानंतर आपल्याला हे जो 9.34 जो शेवटचा श्लोक आहे मी तुम्हाला सांगितलं, तो अत्यंत महत्वाचा श्लोक आहे. आणि त्यात कृष्णाने सांगितलंय की तुमच्या मनाने तुम्ही माझे सदैव चिंतन करा, माझेच भक्त व्हा, मलाच नमस्कार करा आणि माझे पूजन करा. मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू. म्हणजे हे जर आपण केलं तर काय होईल, आपल्याला कृष्णाची प्राप्ती होईल. तर आता हा 9वा अध्याय आपण गेल्या खेपेला आपला पूर्ण झाला. आता 10वा अध्याय, मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू. आता तू सदैव माझं चिंतन कर, तुझ्या मनामध्ये तू सदैव मला ठेव. आता हे कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय. मग ते कसं काय त्याचं एकसारखं चिंतन करायचं, म्हणून हा अर्जुनाला प्रश्न त्याच्या मनामध्ये येतो. मग कृष्ण कसा आहे, अर्जुनाच्या मनात काय चाललंय तो लगेच त्यांनी ओळखलं. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाच्या मनात काय चाललंय हे ओळखू शकते, त्याचप्रमाणे इकडे कृष्णाने ओळखलंय. आणि मग कृष्णाने सांगितलंय की तुला माझं सारखं चिंतन करायचं आहे ना, मग आता मी तुला माझं ऐश्वर्य या जगामध्ये, या भौतिक जगामध्ये दाखवतो. म्हणजे तू जेव्हा इकडे सगळीकडे बघशील तेव्हा तुला माझी आठवण येईल. तर ते आता आपण बघणार आहोत की प्रथम कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की मी या जगाचा उगम आहे, मीच हे सर्व निर्माण केलेलं आहे. आणि मग सगळ्यात 4 महत्वाचे श्लोक म्हणजे 10.8 to 10.11 याला चतुश्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनानी कृष्णाला सांगितलं की तू सर्वात श्रेष्ठ आहेस, तू सुप्रीम, यू आर द सुप्रीम एंटिटी, हे तो स्वीकारतो, तू परम आहेस. आणि मग तो अर्जुनाला सांगतो की मी आता तुला माझ्या विभूतींचं दर्शन देणार आहे. आणि अर्जुनाला या सर्व विभूतींचं दर्शन होतं. आता आपण पुढे जाऊया. आता बघा 9वा अध्याय शेवटचा श्लोक, मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. आता सदैव कृष्णाचं चिंतन कसं काय करायचं, जिकडे
9वा अध्याय संपला, तिकडे आता 10वा अध्याय सुरू झाला. मग कृष्ण काय सांगतो की मी तुला माझं ऐश्वर्य दाखवी, माझं ऐश्वर्य बघितल्यावर तुला लगेच माझी आठवण होईल. जसं समजा जर एक लहान मुलगा असेल ना आणि तो शाळेत जायच्या अगोदर घरी खेळतो आणि मग त्याच्यानंतर खूप कमी वेळ उरलाय म्हणून पटपट आई त्याची तयारी करते आणि त्याला शाळेत सोडते. आता जेव्हा आई घरी आल्यावर बघते तेव्हा त्याची सगळीकडे खेळणी असतात, पेन असतं, ड्रॉइंग बुक असतं, क्रेयॉन्स असतात आणि ते सगळ्या गोष्टी बघितल्यावर तिला आपल्या मुलाची आठवण येते की हा काय करतो. कधी कधी रागाने आठवण येते, कधी कधी प्रेमाने आठवण येते. त्याचं एखादं ड्रॉइंग बघितल्यावर वा किती सुंदर काढलेलं आहे ड्रॉइंग. तर अशा तऱ्हेने आता कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे, त्याचं ऐश्वर्य सांगणार आहे की या सृष्टीमध्ये जे जे काय आहे ते बघितल्यावर आपल्याला लगेच कृष्णाची आठवण झाली पाहिजे. आता 9व्या अध्यायात शेवटी सांगितलंय की आपल्याला सांगितलं की तुम्ही माझे शुद्ध भक्त व्हा. मग शुद्ध भक्त होण्याची जो होण्याचा प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे ती पण सांगितलंय की तुम्ही माझंच चिंतन सदैव करा. मग आपलं मन कृष्णावर स्थिर कसं करायचं. तर आता आपण बघूया हा 10वा अध्याय की आपल्याला आपण जेव्हा कृष्णाच्या ज्ञानाचं, कृष्णाच्या ऐश्वर्याचं, कृष्णाच्या शक्त्यांचं, कृष्णाच्या ऐश्वर्यांचं जेव्हा आपण ऐकतो, कृष्ण कथा ऐकतो, भगवद्गीता ऐकतो, श्रीमद भागवतम ऐकतो, तेव्हा काय होतं, आपली भक्ती जी आहे, आपली भक्ती वाढते आणि आपल्याला कृष्णाप्रती खूप प्रेम उत्पन्न होतं. आता 10.1 ते 10.7 या श्लोकांमध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतोय की मीच हे सगळं जग निर्माण केलेलं आहे. आणि इकडे त्यांनी या स्लाइड मध्ये दाखवले की कृष्ण कुठे असतो, नेहमी गोलोक वृंदावनात असतो. मग जेव्हा त्याला हे जग निर्माण करायचं असतं तेव्हा त्याचा पहिला पुरुष अवतार कर्णोदक्षाय विष्णू असा होतो आणि या कर्णोदक्षाय विष्णूच्या श्वासाने उश्वासाने अनेक ब्रह्मांड तयार होत असतात. बघा हे तुम्हाला हे दिसतायत ना बॉल्स, ही ब्रह्मांड तयार होत असतात जेव्हा ते उश्वास करतात आणि जेव्हा ते श्वास आतमध्ये घेतात तेव्हा ही सगळी ब्रह्मांड परत त्यांच्यामध्ये विलीन होतात. आता जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण कोण आहे, कृष्ण परम आहे, त्यांनी हे जग निर्माण केलेलं आहे, तो आपला निर्माता आहे. जेव्हा आपल्याला हे समजतं तेव्हा आपण काय होतो, आपण आपली ती गोंधळलेली अवस्था तर राहत नाही. आपल्याला आपल्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी येते, कृष्ण कोण आहे आणि आपलं कृष्णाचं नातं काय आहे. असं जेव्हा होतं तेव्हा आपण कृष्णाच्या भक्तीमध्ये सदैव गुंतलेले असतो आणि आपण पापापासून मुक्त होतो. आता बरं 4 ते 6 याच्यामध्ये विविध गुण सांगितलेले आहेत आणि चांगले पण गुण आहेत, वाईट गुण आहेत. चांगले गुण किंवा वाईट गुण दोन्हीही गुणांचा उगम कृष्णापासूनच झालेला आहे हे आपल्याला समजतं. आणि जे देव देवता आहेत, जे
14 मनू आहेत, सप्तऋषी आहेत, या सर्वांचा उगम कृष्णापासूनच झालेला आहे. आणि ज्यांना हे माहित आहे, ज्यांना कृष्णाचं ऐश्वर्य माहिती आहे, ते काय करतात? कृष्णाच्या सेवेमध्ये सदैव मग्न असतात. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. फक्त अनुवाद वाचू का माताजी? पहिला श्लोक. हा, अनुवाद वाचा. ओके माताजी. हरे कृष्ण. श्लोक नंबर 10.1. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. तर आता बघा, इकडे भगवान म्हणजे कोणाला म्हणतात? कोण सांगेल मला भगवानचा अर्थ? सांगा बरं. नाही ऐकू येते माताजी. अजिबात. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. जो सर्व गुण संपन्न, ज्याच्याकडे यश असेल, बुद्धी असेल, संपत्ती असेल, असे ज्याच्याकडे षड ऐश्वर्य आहेत तो भगवान. बरोबर. ज्याच्याकडे षड ऐश्वर्य आहेत, बल, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य, वैराग्य. वैराग्य सुद्धा ऐश्वर्य आहे. तो वैराग्य म्हणजे काय? की आता कृष्णाकडे सगळं आहे, खूप संपत्ती आहे. आपण जर त्याला म्हटलं की मला संपत्ती हवी आहे, तू देशील का? कृष्ण काय करेल? त्याची सगळी संपत्ती देऊन टाकेल. म्हणजे हे सगळे गुण आहेत, हे सगळं बल, यश वगैरे आहे, पण त्याची कुठली आसक्ती नाही. तर वैराग्य सुद्धा याला म्हणून ऐश्वर्य म्हटलेलं आहे. तर आता षड ऐश्वर्यानी पूर्ण आहे. तर आता हे ऐश्वर्य म्हणजे कसं आहे? बल केवढं आहे त्याच्याकडे? अनलिमिटेड, त्याला मर्यादाच नाहीये. संपत्ती केवढी आहे? अमर्यादित. तर असं ज्याच्याकडे ही षड ऐश्वर्य असतात आणि ते सुद्धा ज्याला मर्यादा नाहीये, तर अशांना भगवान म्हणून आपण म्हणतो. आता यापूर्वी 7व्या अध्यायापासून आपण बघितलं की कृष्णाने अर्जुनाला त्याच्या निरनिराळ्या शक्त्या सांगितल्या आणि त्या कशा कार्य करतात हेही सांगितलंय. आता या अध्यायामध्ये कृष्णाच्या ऐश्वर्यांचे वर्णन जे आहे ते आता अर्जुन ऐकणार आहे. मग आता हे ऐश्वर्याचं वर्णन ऐकून काय होणार आहे? आता नॉर्मल भौतिक जगामध्ये कोणीतरी आपला एखादा मित्र असेल, मैत्रीण असेल, जे खूप ब्रॅगिंग करतात, माझ्याकडे 5 गाड्या आहेत, माझ्याकडे 4 फ्लॅट्स आहेत, माझ्याकडे असं फार्म हाऊस आहे, मी या कंपनीचा CEO होतो, आता मला या कंपनीने इतक्या सॅलरीला बोलवलंय. असं जेव्हा एखादा माणूस ब्रॅगिंग करतो, तर ते तुम्हाला ऐकायला आवडतं की ऐकायला आवडत नाही? सांगा. ऐकू येतंय ना मी काय बोलते ते? हो माताजी. हा, मग सांगा बरं, असं कोणी आपलं सगळं ऐश्वर्याबद्दल सांगितलं तर ते आवडतं का? सांगितलेलं की आवडत नाही? आवडत नाही. आवडत नाही, जास्त करून आवडत नाही असं जेव्हा एखादा माणूस सांगतोय. पण आता कृष्ण हे जे सांगतायत किंवा आपण आपल्याकडे जे ऐश्वर्य आहे ते कोणाला सांगू शकतो? जे आपले अगदी जवळचे आहेत, आपले आई वडील म्हणा, आपले भाऊ बहीण म्हणा, आपली मुलं म्हणा, यांना आपण सांगू शकतो. तर इकडे
कृष्णाने आपलं ऐश्वर्य अर्जुनाला का सांगितलंय? कारण अर्जुन त्याला अतिशय प्रिय आहे. तर श्लोकामध्ये शब्द आहे प्रियमाणाय, तर तो अतिशय प्रिय असल्यामुळे हे सगळं ऐश्वर्य कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. आणि मनुष्य जितकं भगवंताबद्दल श्रवण करतो, भगवत कथा असेल किंवा लीला असेल, त्याच्या धामाचं वर्णन असेल, त्याचे गुण असतील, जितकं जितकं तो श्रवण करतो तितकं तो भक्तीमध्ये दृढपणे स्थिर होतो. जर तुमची श्रवण तुम्ही खूप कमी श्रवण केलं असेल तर तुम्हाला भगवंताबद्दल तितकं प्रेम उत्पन्न होऊ शकत नाही. आणि प्रेम उत्पन्न झालं नाही तर तुम्ही कृष्णाला शरण जाऊ शकत नाही. आणि ही जी भगवत कथा आहे ती कोणाकडून ऐकली पाहिजे आपण? जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत अथवा जे परंपरेमध्ये स्थित गुरु आहेत, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, यांच्या मुखातून आपण ऐकली पाहिजे. आणि कोणाबरोबर ऐकली पाहिजे हे पण श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की भक्ताच्या सत्संगामध्ये आपण ही भगवत कथा ऐकली पाहिजे. आणि अशा तऱ्हेने कृष्ण अर्जुनाला सांगतोय की ही कारणं त्यांनी सांगितले. तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी कारणं सांगितली की हे कृष्ण का सांगणार आहे अर्जुनाला, कारण तो प्रिय आहे. आणि जेव्हा कृष्णाबद्दल अर्जुनाला माहिती आणि जास्त मिळणार आहे तेव्हा तो भक्तीमध्ये स्थिर होणार आहे. तर असं करून अर्जुनाच्या हितार्थासाठी आणि आपल्या हितार्थासाठी कृष्ण हे ज्ञान प्रदान करत आहे. कुठेही कृष्णाला बोस्टिंग करायचं नाही की मी इतका श्रीमंत आहे, माझ्याकडे असं ऐश्वर्य आहे, असं नाही. आणि हे जे कृष्ण आपल्याला सांगणारे त्याच्या ऐश्वर्याबद्दल ते ऐकून आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम वाटणार आहे, त्याच्याबद्दल आदर अणिक उत्पन्न होणार आहे. आणि आपल्याला कृष्णाला शरण जाण्यासाठी हा एक मार्ग आहे. जेव्हा आपण त्याच्या ऐश्वर्याचा ऐकतो तेव्हा आपण त्याच्या पुढे नतमस्तक होतो आणि म्हणतो कृष्णा तू केवढा मोठा आहेस. आता पुढचा श्लोक बघूया. आता हे मी तुम्हाला सांगितले की 7व्या अध्यायात अर्जुनाला कृष्णाने त्याच्या विविध शक्त्यांबद्दल आणि त्या शक्त्या कार्य कसं करतात हे सांगितलं. आणि हे सांगण्याच्या पाठीमागे काय काय होतं, हे सांगण्याच्या पाठचा उद्देश काय होता की कृष्णामध्ये दृढ श्रद्धा भक्ती उत्पन्न व्हावी म्हणून. आता या 10व्या अध्यायामध्ये आपण त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान ऐकणार आहोत. तर इकडे एक पात्रता पाहिजे तुम्हाला. त्याचं जर भक्तीमध्ये तुम्हाला स्थिर व्हायचंय किंवा दृढ भक्तीने पुढे जायचंय तर आपल्याला श्रवण करायची इच्छा पाहिजे. जे जे काही कृष्ण सांगणार आहे ते एकाग्र चित्तेने तुम्ही जर श्रवण केलं तर तुमच्या हृदयामध्ये परिवर्तन होतं. आणि हे जे कृष्ण अर्जुनाला का सांगत आहे, कारण कृष्ण अर्जुन हा कृष्णाला अत्यंत प्रिय आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. न मे विदो सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आता समजा जर एक आई असेल, त्या आईला आपल्या मुलाबद्दल किंवा आपल्या बाळाबद्दल सर्व काही माहित असतं. त्याला काय खाणं आवडतं, त्याला कोणते खेळ खेळायला आवडतात, त्याला कार्टून बघायला आवडतं का, की गाणी ऐकायला आवडतात, सगळं काही माहित असतं. पण आईच्या बालपणाबद्दल तो मुलगा अज्ञात असतो, त्याला काहीच ज्ञान नसतं. मग त्याला जेव्हा त्याची आई सांगते की मी लहान असताना अमक्या शाळेत जात होते, मग माझ्या या मैत्रिणी होत्या, मला हे खायला आवडत होतं, मला हे खेळ खेळायला आवडत होते, तर त्याचप्रमाणे देवता आणि ऋषी यांना सुद्धा कृष्णाबद्दलची माहिती नसते. त्यांना सुद्धा माहिती नसते, कारण त्यांचा सुद्धा उगम कृष्णापासून झालेला आहे. म्हणजे कृष्णाच्या वर कोणी नाहीये. कृष्णाने हे जग निर्माण केलंय, त्यांनीच देव देवता आणि सप्तऋषी जे आहेत त्यांना निर्माण केलंय. त्याच्यामुळे कृष्णाला कोणी जाणू शकत नाही, पण कृष्ण आहे तो आपल्या सर्वांना जाणू शकतो. आता 10.3 पल्लवी माताजी. ओके, अनुवाद वाचू माताजी हा, डायरेक्टली. अनुवाद, इकडे श्लोक नाहीये. ओके ओके. हरे कृष्णा. श्लोक नंबर 10.3. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, अनादी आणि सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. तर आता बघा, जे प्रयत्न करतायत की मला आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे, म्हणजे ही असामान्य माणसं आहेत. आणि तुम्हाला 7.3 या श्लोकामध्ये दिलेलं आहे ना, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये, म्हणजे सहस्रावधी माणसं या भक्ती मार्गावर चालत आहे, परंतु त्यातला एखादा माणूस जो आहे तोच जाणू शकतो की श्री कृष्ण कोण आहेत, किंवा ते तत्व जाणू शकतो. तर आता इकडे आपल्याला हे समजतं, इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की, आणि श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की आपल्या सेल्फ एफर्टनी, स्वप्रयत्न करून आपण कृष्णाला जाणू शकत नाही. कृष्णाची कृपा झाली पाहिजे आपल्यावर, अथवा कृष्णाच्या शुद्ध भक्ताची कृपा झाली पाहिजे, आणि तेव्हाच तो जो भाग्यशाली भक्त आहे तो कृष्णाला जाणू शकेल की कृष्ण कोण आहे. आता पल्लवी माताजी थोडं वाचायचं आहे या तिसऱ्या श्लोकातलं 365 पेज. ओके माताजी. तो सेकंड पॅरेग्राफ आहे. या श्लोकामध्ये भगवंतांचे हो, माताजी. वर्णन अज. ओके माताजी. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारा शील प्रभुपाद की जय. या श्लोकामध्ये भगवंतांचे वर्णन अज अर्थात अजन्मा या शब्दाने करण्यात आले आहे, परंतु दुसऱ्या अध्यायात जीवांचे वर्णन केलेल्या अज या शब्दापासून हा शब्द भिन्न आहे. भौतिक आसक्तीमुळे वारंवार जन्म आणि मृत्यू होणाऱ्या जीवांहून भगवंत भिन्न आहेत. बद्ध जीवात्मे देहांतर करीत असतात, परंतु भगवंतांचा देह कधीच बदलत नाही. जेव्हा ते या भौतिक जगतात अवतरित होतात तेव्हा सुद्धा ते अजन्म म्हणूनच येतात. म्हणून चौथ्या अध्यायात म्हटले आहे की भगवंत आपल्या अंतरंग शक्तीमुळे कधीही अपरा प्रकृतीच्या अधीन होत नाहीत, तर ते सदैव पराप्रकृतीतच असतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. हा, तर आपल्याला समजलंय का की इकडे या श्लोकामध्ये भगवंताचे वर्णन जे केलेले आहे अजन्मा, आणि असाच शब्द दुसऱ्या श्लोकामध्ये वापरलेला आहे. पण त्या दोघांमधला जो फरक आहे तो आपल्याला समजला पाहिजे की कृष्णाच्या वर कोणी नाहीये, आणि आपला जो कंट्रोलर आहे, आपल्याला ज्यांनी जन्म दिलेला आहे, आपल्याला ज्यांनी निर्माण केलं आहे, तो श्रीकृष्ण आहे. तर असा हा फरक आहे. आता परत लास्ट पॅरेग्राफ जो आहे ना पल्लवी माताजी, 365 पेज वरचा. हा 366, ओके ओके. त्यात जरा त्यांनी इथपासून श्रीकृष्णांच्या हा मार्गदर्शना. तो जरा पॅरेग्राफ वाचायचा. ओके ओके. श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली जे कर्म केले जाते ते सर्व दिव्यच असते. हे कर्म शुभ आणि अशुभ या भौतिक परिणामांनी दूषित होऊ शकत नाही. प्राकृत जगतातील शुभशुभत्वाची संकल्पना ही कमी अधिक प्रमाणात मनकल्पितच गोष्ट आहे. कारण या भौतिक जगतात कोणतीच गोष्ट शुभ नाही, सर्व काही अशुभच आहे. कारण मुळात भौतिक प्रकृतीच अशुभ आहे. आपण ही शुभ असल्याची केवळ कल्पना करतो. पूर्ण भक्तिभावाने आणि सेवाभावाने केलेल्या कृष्ण भावना भावित क्रियांवरच खरे मांगल्य अवलंबून असते. म्हणून जर आपल्याला आपली कर्मे शुभदायी करावयाची असतील तर आपण भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कार्य केले पाहिजे. असे मार्गदर्शन श्रीमद भागवत आणि भगवद्गीता यासारख्या शास्त्रांमध्ये किंवा प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंद्वारे दिले जाते. आध्यात्मिक गुरु हे भगवंतांचे प्रतिनिधी असल्या कारणाने त्यांनी केलेले मार्गदर्शन म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांनी केलेले मार्गदर्शन होय. आध्यात्मिक गुरु, साधू आणि शास्त्र एकाच प्रकारे मार्गदर्शन करतात. या तिघात कोणताच विरोधाभास नसतो. यांच्या आदेशानुसार केलेले सर्व कर्मे या भौतिक जगताच्या पुण्य आणि पाप कर्मापासून मुक्त असते. अशी कर्मे करताना भक्ताचा जो दिव्य भाव असतो तो वस्तुतः त्यागाचा भाव असतो आणि या भावाला संन्यास असे म्हणतात. भगवद्गीतेतील 6व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे जो भगवंतांच्या आदेशानुसार आपले कर्म कर्तव्य म्हणून करतो आणि जो आपल्या कर्मफलांची अपेक्षा करत नाही, अनाश्रितः कर्मफलम, तोच वास्तविक संन्यासी आहे. भगवंतांच्या आदेशानुसार जो कोणी कर्म करतो तोच खरा संन्यासी आणि योगी होय. भोंदू योगी किंवा संन्याशांचा वेश परिधान करणारा मनुष्य खऱ्या अर्थाने संन्यासी किंवा योगी होऊ शकत नाही. हरे कृष्ण म्हणते. हरे कृष्ण. तर आपल्याला काय समजतं इकडे की या जगात कुठलीही कर्म आपण केली, आपण आपल्या मनाने ठरवतो की हे कर्म शुभ आहे, हे कर्म शुभ नाहीये. पण इकडे प्रभुपादांनी सांगितलंय की सगळीच कर्म अशुभ आहेत. परंतु जेव्हा आपण कृष्णासाठी कुठलीही कर्म करतो आणि ते सुद्धा आपल्या आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली, ती कर्म म्हणजे वास्तविक पुण्यकर्म झाली. तर अशा तऱ्हेने आपल्याला इकडे समजतं की जे देव देवता आहेत हे सुद्धा, यांनी सुद्धा कृष्ण कोण आहे हे तत्वता ते जाणू शकले नाही. कारण त्यांचा सुद्धा निर्माण करता हा कृष्ण आहे. हा, आता कुमुद माताजी, आणि मला सर्वांना तुम्हाला रिक्वेस्ट करायचंय, कुमुद माताजी श्लोक जेव्हा वाचतील ना त्यांच्या पाठोपाठ तुम्ही म्यूट राहा, पण तुम्ही सुद्धा हा श्लोक म्हणा, म्हणजे आपल्याला सवय होते श्लोक म्हणायची. कुमुद माताजी. येस माताजी, हरे कृष्णा. हा. येस. श्लोक क्रम 4 आणि 5. येस माताजी. बुद्धिर्ज्ञानम् असम्मोहः क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावः भयं च भयम् एव च
अहिंसा समता तुष्टिः तपोदानं यशो यशः भवन्ति भावभूतानां मत्त एव पृथक्विदाः। हरे कृष्णा माताजी। हरे कृष्णा. बुद्धी, ज्ञान, संशय आणि मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झाले आहेत. हरे कृष्णा. आता कृष्ण काय म्हणतोय, मी सुप्रीम आहे, सगळ्यावर माझा कंट्रोल आहे. म्हणजे सगळ्यावर म्हणजे अगदी काहीच असं नाहीये, एखादा भाव सुद्धा असा नाहीये की जो मी कंट्रोल करत नाही. प्रत्येक या सृष्ट जगामध्ये जे काही आहे त्याच्यावर माझा ऍब्सल्यूट डॉमिनन्स आहे. तर आता इकडे या 4 आणि 5 या दोन्ही श्लोकात मिळून कृष्णाने 20 भाव सांगितले, 20 इमोशन्स. आणि हे जे या ज्या भावना आहेत त्याचे वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन्स होतात. आणि व्हरायटी म्हणजे आपण म्हणतो ना, जितक्या काय आहे ते मराठीत, जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती, ज्याप्रमाणे असे म्हणतो ना, तर जितके भाव तितके व्यक्ती. म्हणजे या श्लोकातून आपल्याला समजतं की हे जे 20 या ज्या भावना सांगितलेल्या आहेत त्याची व्हेरियस कॉम्बिनेशन्स होऊन वेगवेगळ्या तऱ्हेचं एक ह्युमन नेचरचं फॅब्रिक तयार होतं. तर वेगवेगळ्या स्वभाव तयार होतो. तर आता ही एक एक बुद्धी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, मग त्याच्यानंतर थोडंसं जास्त सांगेन तुम्हाला. बुद्धी, आता बुद्धी म्हणजे या श्लोकामध्ये काय आहे की तुमची ॲबिलिटी, अनालिसिसची ॲबिलिटी आहे की हे आत्मा आणि शरीर हे वेगवेगळं आहे. तर ही जी अनालिसिसची जी पॉवर आहे त्याला बुद्धी म्हटलेलं आहे. आणि जो हे व्यवस्थित अनालिसिस करू शकतो तो बुद्धिमान आहे. त्याच्यानंतर ज्ञानम. ज्ञानम म्हणजे काय की फक्त आपण आपल्या भौतिक जे आहे तुमच्या गरजा, ते फक्त त्याची काळजी घेणं म्हणजे ज्ञान नाही. एक तर ज्ञान म्हणजे परत इकडे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की जड म्हणजे काय, चेतन म्हणजे काय. तर हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे आणि ते लक्षात आल्यावर त्याच्यावर तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घेतले पाहिजेत. हे जे आहे ज्ञान, की आता तुम्हाला लक्षात आलंय की जड आणि चेतन म्हणजे काय. जेव्हा तुम्हाला लक्षात आलंय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, आता हे जे ज्ञान मिळालंय त्याचं तुम्ही ऍप्लिकेशन कसं कराल की तुम्हाला लक्षात, आता तुम्हाला समजलंय की मी कृष्णाचा अंश आहे आणि मला जो हा भौतिक जगातून आनंद जो मिळतोय हा तात्पुरता आहे. मग खरा आनंद मला कुठून मिळणार आहे? श्रीकृष्णापासून मिळणार आहे. मग माझी कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन काय आहे की मी कृष्णाचा सेवक आहे. मग ती मी निभावतोय का, मी काय करतोय, हे जेव्हा तुम्हाला समजतं जड आणि चेतन हे वेगवेगळं आहे, आपण स्वतः चेतन आहोत आणि मग त्याच्यावर आपण काय ऍक्शन घेतोय आणि काय आचरण करतोय, हे जेव्हा आपण पूर्ण तसं आचरण करतो तेव्हा आपण म्हणतो की हा माणूस ज्ञानी आहे. असम्मोहम. असम्मोह म्हणजे काय की जेव्हा तुमच्या मनामध्ये काही शंका नाहीये, डाऊट नाहीये,
आणि पूर्ण क्लॅरिटी आहे. काय क्लॅरिटी? की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, काही कन्फ्युजन नाही. अशा स्थितीला असंमोह म्हणतात. मग क्षमा. क्षमा म्हणजे की ज्यांनी तुम्हाला दुखावलेला आहे अशाला तुम्ही माफ करणे, याला क्षमा म्हणतात. हे आता मी परत तुम्हाला नंतर एखाद्या या 2-3 जे गुण आहेत त्याच्यावर मी तुम्हाला गोष्ट सांगेन. सत्यम. सत्यम म्हणजे काय? नेहमी आपण खरं बोलायचं, दुसऱ्यांच्या हितासाठी खरं बोलायचं. पण इकडे शिला प्रभुपादांनी दिलेलं आहे की सत्य स्पष्ट आणि उघडेपणाने बोलावे, जेणेकरून इतरांना वस्तुस्थिती कळून येईल. जर एखादा माणूस चोर असेल आणि तो चोर असल्याचे लोकांना सांगितले तर ते सत्यच आहे. कधी कधी सत्य हे जरी कटू असले तरी सत्य बोलण्यापासून परावृत्त होऊ नये. सत्यता म्हणजे तथ्यांचे इतरांच्या हितासाठी यथार्थ रूपामध्ये प्रस्तुतीकरण करणे होय, आणि ही सत्यतेची व्याख्या आहे. तर आता इकडे त्यांनी सांगितलं की नेहमी आपण सत्य बोलावं, उघडेपणाने बोलावं, पण असं बोलावं लोकांच्या हितासाठी बोलावं. ते सत्य जरी कटू असेल तरी ते आपल्याला तसं बोललं पाहिजे. मग सत्यता झाली. मग दम. दम म्हणजे काय? आपले जे इंद्रिय आहेत, इंद्रियांवर संयम ठेवणे. आणि इंद्रियांवर संयम म्हणजे आपण कसा ठेवायचा, की आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आता माझ्या इंद्रियांची शक्ती या भौतिक कामना ज्या आहेत त्या पुऱ्या होण्यासाठी मी तिकडे माझी इंद्रिय लावली नाही पाहिजे. म्हणजे इकडे इंद्रिय निग्रह म्हणजे प्रॉपर यूज ऑफ सेन्सेस, ही आपण आपली जी इंद्रिय आहे ती कृष्णाच्या सेवेमध्ये लावली पाहिजे. भौतिक कामनांच्या पाठीमागे जर आपण लावली तर आपली जी स्पिरिच्युअल एनर्जी आहे किंवा आपली जी भक्ती आहे त्या भक्तीला धक्का लागू शकतो. तर असं आपण काही करायचं नाही ज्यानी आपली जी भक्ती आहे, कृष्णावर श्रद्धा आहे ती कमी होईल. तर याला दम म्हणतात. मग सुखम. सुखम म्हणजे काय? सुखम म्हणजे जेव्हा आपण आपल्याला आनंद होतो त्याला आपण सुखम म्हणतात. आणि इकडे शम, असं शम मी घेतलं नाही. तर शम मनुष्य निरर्थक जेव्हा विचार करतो त्यांनी ते काय होतं, असे विचार केले नाही पाहिजेत. मनाला त्रास होतो. आपल्या मनामध्ये कृष्णाने सांगितलंय तुम्ही सदैव चिंतन केलं पाहिजे. तर क्षम म्हणजे काय, की हे जे विचार आहेत, जे निरर्थक विचार आहेत त्या विचारापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपली जी विचारशक्ती आहे त्याचा जो यूज आहे, त्याचा उपयोग जो आहे तो योग्य ठिकाणी केला पाहिजे. विचारशक्ती कुठे लावली पाहिजे? भगवद्गीतेचं पुस्तक वाचा, नीट प्रत्येक वाक्याचा अर्थ समजावून घ्या. हे का म्हटलेलं आहे? मग काही ठिकाणी शिला प्रभुपादांनी श्रीमद भागवतम मधले काही जे श्लोक आहेत ते कोट केले आहेत. मग त्या श्लोकामध्ये श्रीमद भागवतम मध्ये शिला प्रभुपादांनी काय म्हटलंय तात्पर्य, इकडे आपली तुमची जी विचारशक्ती आहे ना
तिकडे डायव्हर्ट केली पाहिजे. मग दुःखम म्हणजे काय, जे आपल्या मनाविरुद्ध होतं असं जेव्हा होतं तेव्हा आपल्याला दुःख वाटतं, म्हणजे सुख दुःख हा मनाचा एक भाव झाला. आता त्याच्या पुढे आहे भवो. आता इकडे भव म्हणजे काय, की आपल्याला आपण मी आहे हा जो भाव आहे ना, की आय एम, हे जे आपल्या एक्झिस्टन्सचं जे आपल्याला समजतं की मी मी आहे, हे जे अस्तित्व आपल्याला आपलं जाणवतं त्याला भव म्हटलंय. आणि मग त्याच्यानंतर अभव आहे. अभव म्हणजे मृत्यूच्या वेळेचा जो एक्सपिरियन्स आहे, की आपण आता हे भौतिक जग सोडून चाललोय, त्याला अभव म्हणतात. मग भय म्हणजे काय, की आपल्याला माहितीये जेव्हा आपल्यावर संकट येतात तेव्हा आपण काय जातो, आपण खूप घाबरून जातो. तर हे जे भय आहे हे कशामुळे येतं, की जेव्हा आपण भौतिकाची खूप आपल्याला आसक्ती असते आणि जेव्हा दृढ असं असतं की मी हे शरीर आहे, हे जेव्हा आपल्यामध्ये आपण जेव्हा कृष्णाचे भक्त आपण कृष्णाची भक्ती करत नाही तेव्हा आपल्यामध्ये भय असतं. पण जे कृष्ण भक्त असतात ते कसे असतात, त्यांना कुठलंही भय नसतं, कारण त्यांना माहित असतं मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे आणि आत्मा हा अमर आहे. म्हणून प्रल्हाद महाराजांच्या जेव्हा हिरण्यकश्यपूने त्यांना मारायचा प्रयत्न केला, त्यांना विषारी सापांच्या पिंजऱ्यात ठेवलं, तेव्हा देखील ते कसे होते, अभय होते. त्यांना अजिबात त्रास झाला नाही, भीती वाटली नाही. तर आता हे जे सगळे गुण आहेत, अहिंसा, समता, तुष्टी, हे सगळे जे गुण आहेत हे आपल्यामध्ये कसे मॅनिफेस्ट होतात आणि कुठल्या डिग्री पर्यंत होतात, ते कृष्ण ठरवतो. कृष्ण सँक्शन करतो की या माणसामध्ये इतकी डिग्री पाहिजे. आता पुढचं भयम अभयम ते मी तुम्हाला सांगितलं. मग अहिंसा म्हणजे काय, की दुसऱ्यांना आपण शब्दाने, ऍक्शन तर सोडूनच द्या, ऍक्शन करायचीच नाही, पण शब्दाने किंवा विचाराने सुद्धा दुसऱ्यांना आपण त्रास नाही द्यायचा किंवा दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करायचा नाही, याला अहिंसा म्हणतात. असं नाही कुठे जाऊन तोडफोड करायची. आपल्याला अहिंसा म्हणजे काय होतं, दंगल, तोडफोड, कोणाला शिव्या द्यायच्या, हे लक्षात येतं. पण विचाराने आणि शब्दाने सुद्धा दुसऱ्यांना दुखवायचं नाही, याला अहिंसा म्हणतात. समता म्हणजे दोन्हीही चांगल्या प्रसंगात, वाईट प्रसंगामध्ये आपलं मन स्थिर ठेवायचं. म्हणजे तुम्हाला काही गोष्टींबद्दल प्रेम असतं किंवा काही गोष्टींबद्दल द्वेष असतो, तर द्वेष आणि प्रेम या दोघातूनही जेव्हा तुम्हाला मुक्ती मिळते तेव्हा तुमचं मन न्यूट्रल राहतं. तुष्टी म्हणजे काय, समाधानी राहायचं. माझ्या कर्माने जे काय मला आलंय त्यात मी समाधानी आहे. तप म्हणजे काय, तुम्हाला माहितीये की आपण जेव्हा एक अनुष्ठान करतो की बाबा मी आता इतक्या माळा जप करणार आहे, किंवा चातुर्मासामध्ये लोक करतात की ते एक वेळ जेवत नाही आणि यात्रा करतात आणि अशी बरीच काही ते स्वतः व्हॉलेंटरीली ते स्वीकारतात की मला माझ्या चित्तशुद्धीसाठी मी हे करणार आहे.
दान म्हणजे तुम्हाला माहितीये, जेव्हा आपण गरीब लोकांना पैसे देतो, अन्नदान करतो, याला आपण दान म्हणतो. यश म्हणजे की जेव्हा आपल्यामध्ये काही चांगले गुण असतात आणि त्या चांगल्या गुणांमुळे जेव्हा आपल्याला प्रसिद्धी मिळते, त्याला यश मिळतात. आणि अयश म्हणजे आपल्यामध्ये जर काही वाईट गुण असतील आणि त्या वाईट गुणांमुळे आपल्याला प्रसिद्धी मिळते, त्याला खूप प्रसिद्धी म्हणतात, त्याला अयश असं म्हटलेलं आहे. तर हे 20 गुण जे आहेत, हे कुठल्या एक्सटेंट पर्यंत प्रत्येक माणसामध्ये उत्पन्न होतात, की कृष्ण जितकं सँक्शन करतो, म्हणजे कृष्णाने सांगितलं माझा ऍब्सोल्यूट डॉमिनन्स आहे या सृष्टीत, जे काय आहे ते, आणि या ज्या भावना आहेत या सुद्धा कंट्रोल करणारा मीच आहे. म्हणजे आता कृष्ण चांगल्या आणि वाईट गुणांचा उगम आहे. मग हे समजवायला आता बघा, आता ज्याप्रमाणे इलेक्ट्रिसिटी जी आहे ती विविध यंत्रातून बाहेर येते, एकामधून आवाज बाहेर येतो, एकामधून लाईट येतो, एका एसी असेल तर एसी मधून गार वारा येऊ शकतो, हीटर असेल हीटर मधून गरम वारा येऊ शकतो. तर हे सगळं जे बाहेर येत आहे, एकातून ध्वनी, एकात प्रकाश, एकातून गरम हवा, एकातून गार हवा, हे जे सगळं बाहेर येत आहे, त्याचा जो उगम आहे, उगम एकच आहे. त्याचप्रमाणे की जी कृष्ण जो आहे, कृष्ण हा उगम आहे, आणि आपल्या पुरुषार्थाप्रमाणे जे काय बाहेर येतात, चांगले गुण बाहेर येतात, वाईट गुण बाहेर येतात, ते आपण पूर्व काही केलेले कर्मानुसार ते बाहेर पडतात. आणि हे सुद्धा जेव्हा तुम्ही भक्ती करता, अगदी तल्लीन होऊन एकाग्र चित्तेने जेव्हा तुम्ही कृष्ण नामाचा जप करता, तेव्हा मात्र हे सगळं पुसलं जातं आणि तुमच्यामध्ये फक्त सद्गुणच तुमच्यातून बाहेर येतात. तर आता या ज्या सगळ्या क्वालिटीज आहेत, तर एक दोनच मी सांगते. वास्तविक हे इतकं मोठं आहे ना, की प्रत्येक या गुणावर एक एक क्लास घेता येईल. तर आता ते हरिदास ठाकूर होते, ते माहिती आहे ना तुम्हाला, ते खूप शुद्ध भक्त होते आणि ते रोज 3 लाख वेळेला हरे कृष्ण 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 हरे हरे हा मंत्र म्हणायचे. तर बघा, आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय 16 माळा करा. 16 माळा म्हणजे 25,000 वेळेला आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो. आता 3 लाख वेळेला जर तुम्हाला करायचा असेल, जर तुमचा 16 माळा 2 तासात झाला, तर 3 लाख नावं घ्यायला तुम्हाला 24 तास लागतात. तर हरिदास ठाकूर हे दिवसभर हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. आणि तुम्हाला माहितीच आहे की त्यांच्या चॅन्टिंग मध्ये इतकी शक्ती होती की एक वेश्या वैष्णवी झाली, म्हणजे इतकी तिच्यामध्ये शक्ती होती. तर एक दिवस हरिदास ठाकूरांकडे नेहमी भक्त येत असे आणि ते नेहमी प्रवचन करत असे. भक्त त्यांना सांगत असे की आम्हाला मार्गदर्शन करा. तर एकदा अशी छोटीशी सभा चालली होती आणि हरिदास ठाकूर सगळ्यांना मनापासून सांगत होते की तुम्ही हरी नाम घ्या, तुम्ही हरे कृष्ण महामंत्राचा रोज जप करा, आणि जप केल्याने तुम्हाला लगेच मुक्ती मिळेल. तर या सभेमध्ये एक इम्पर्सनलिस्ट होता, निर्विशेष
वादी होता, जो कृष्णाच्या निराकार रूपावर त्याची भक्ती होती, सगुण रूपावर नाही. तर हा जो माणूस होता, तो म्हणाला की तुम्ही असं कसं म्हणता, हे चुकीचं आहे. वास्तविक मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला खूप खूप जन्म झटावं लागतं आणि तुम्ही म्हणताय हे खूप चुकीचं आहे. आता हा जो निर्विशेषवादी बोलत होता ते बरोबर आहे. आपल्याला 12व्या अध्यायामध्ये कृष्णाने सांगितलंय की जे निराकारवादी आहे त्यांना सुद्धा माझी प्राप्ती होऊ शकते, पण हा जो मार्ग एक क्लेशदायक आहे आणि खूप वेळ लागतो याला. तर असं सांगितल्यावर त्यांनी सांगितलं हरिदास ठाकूरांना की तुम्ही जे काय म्हणताय हे जर मी चुकीचं ठरवलं तर तुम्हाला तुमचं नाक कापावं लागेल. तर आता असं त्यांनी डायरेक्ट चॅलेंज दिला आणि हरिदास ठाकूरांनी तो एक्सेप्ट केला. तो म्हणाले, हो, तुम्ही जर नाम घेतलं तर तुम्हाला लगेच मुक्ती मिळेल, पण ते नाम कसं घेतलं पाहिजे की तुम्ही जे नाम अपराधात तुम्ही नाम घेतलं नाही पाहिजे. बघा, जेव्हा आपण नाम घेतो ते जे नाम घेतो त्याचे 3 प्रकार असतात. जो आपण घेतोय ना तो फर्स्ट स्टेज आहे की ज्याला आपण म्हणतो नाम अपराध. आपण अपराध करत असतो, आपण इतर वैष्णवांचा अपमान करत असतो, म्हणून जे आपण नाम घेतो ते शुद्ध नाम नसतं. मग दुसरी जी स्टेज आहे त्याला नाम आभास म्हणतात. आता नाम आभास म्हणजे काय, जेव्हा बघा रात्र होते, जेव्हा रात्र असते तेव्हा आपण घराच्या बाहेर पडू शकतो का? सगळीकडे तुम्ही कल्पना करा, रस्त्यावरचे दिवे गेलेले आहेत, सगळीकडे काळोख आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण घाबरतो घराच्या बाहेर पडायला. आणि जेव्हा पहाट होते तेव्हा आपल्याला अंधार तितका दिसत नाही, अगदी थोडासा प्रकाश दिसतो. याला नाम आभास म्हणतात. आणि जेव्हा थोडासा प्रकाश दिसतो तेव्हा आपल्याला आनंद होतो की आता अर्ध्या तासात सगळीकडे प्रकाश पसरणार आहे आणि एक अभय निर्माण होतो, कारण अंधार गेलेला आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण नाम आभास या स्टेजला पोचतो तेव्हा आपल्यामध्ये भय जे आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि आपल्याला आनंद मिळतो. तो खूप कमी आनंद असतो पण तो मिळतो. आणि याच्या पलीकडची जी स्टेज आहे तिला शुद्ध नाम म्हणतात. आणि शुद्ध नाम ज्या क्षणी आपण शुद्ध नाम घ्यायला लागतो त्या क्षणी आपल्याला मुक्ती मिळते. तर हे हरिदास ठाकूर सांगत होते. पण त्यांना हा जो निराकारवादी होता तो म्हणत होता, हे तुम्ही सांगताय हे चुकीचं आहे, शक्यच नाही. कृष्णानेच सांगितलंय मुक्ती मिळवण्यासाठी मुक्ती मिळणं अवघड असतं खूप, आणि हे तुम्ही सांगताय फक्त नाम घेऊन कसं काय होऊ शकतं. आणि तो चॅलेंज करतो आणि हरिदास ठाकूर चॅलेंज ऍक्सेप्ट करतात. मग तिकडे जी लोक, सभेमधली इतर लोक असतात, त्यांना माहिती असतं की हरिदास ठाकूर हे शुद्ध भक्त आहे आणि त्याला या माणसाचं जे बोलणं आहे ते अजिबात आवडत नाही आणि ते त्या माणसावर खूप चिडतात, त्याला मारायला जातात आणि सांगतात तू आत्ताच्या आत्ता ही सभा सोडून जा. आता एवढं सगळं झालेलं आहे. हरिदास ठाकूर कसे आहेत, एकदम शांत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलीही रागाची भावना उमटलेली नाहीये आणि ते शुद्ध भक्त असल्यामुळे एकदम नम्र आहेत आणि खूप सहनशील आहेत. तर वैष्णव काय असतो, असा असतो जे कोणी त्याला दुखावतात किंवा त्याला मारतात त्यांच्या प्रती सुद्धा तो सद्भावच उत्पन्न करतो की या लोकांचं चांगलं होऊ दे. हरिदास ठाकूरांना
केवढं मारलं होतं. ते कृष्ण नाम घेत होते, हरे कृष्णाचा जप करत असल्यामुळे त्यांना लोकांनी, लोकल जे मुस्लिम होते त्यांनी खूप मारलं, पण त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांना मनामध्ये सुद्धा त्यांनी वाईट काही आणलं नाही त्यांच्याबद्दल. आता युजली आपलं कसं असतं की जेव्हा आपल्याला लोक चांगलं वागवतात तेव्हा आपण त्यांच्याबद्दल चांगले विचार करतो. आता उदाहरणार्थ समजा जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कोणीतरी घरी जेवायला बोलवलं आणि खूप उत्तम जेवण केलं, त्याला आवडते ते प्रकार, की आपण लगेच म्हणतो अन्नदाता सुखी भव. पण समजा जर कोणी आपल्याला मारायला आलं तर आपण असं म्हणू का की तुझं खूप चांगलं होऊ दे, तुझं जीवनात तुला आनंदच आनंद मिळू दे, तुझी स्वप्न खरी येऊ दे, तुला कधीच आरोग्याचा त्रास होऊ दे नको, आपण म्हणतो का कोणी आपल्याला मारायला आलं तर? आपण असं म्हणत नाही. आणि जो खरा वैष्णव असतो तो असं म्हणतो, तो नम्र असतो. जो त्याला मारायला येतो त्याच्या प्रती तो त्याला क्षमा तर करतोच, पण त्याच्या बद्दल त्याच्या मनात सद्भावना असतात. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की आपल्याला हे जे गुण आहेत ना इकडे त्यांनी दिलेले, हे विविध तऱ्हेने कृष्ण त्याचा कंट्रोलर असतो आणि विविध डिग्रीने हे गुण आपल्यामध्ये प्रकट होत असतात. पण जो कृष्णाचा शुद्ध भक्त असतो तो मात्र सदैव त्याच्यामध्ये सद्गुणच त्याच्यामधून बाहेर येतात. पण जोपर्यंत आपण कृष्णाचे भक्त नसतो तोपर्यंत ही जी डिग्री आहे की मी क्षमाशीलता, सहनशीलता ही माझ्यामध्ये किती असणार आहे हे कृष्ण ठरवतो. आता आता हे इकडे गुण आहेत. तर इकडे बुद्धी म्हणजे सांगितलंय की तुमची अनालिसिसची पॉवर. आता मी तुम्हाला बुद्धी म्हणजे हे सांगितलं, मला वाटतं आत्मा आणि शरीर, पण इकडे त्यांनी दिलंय की बुद्धी म्हणजे टू अॅनलाइज थिंग्स इन द प्रॉपर पर्स्पेक्टिव्ह. म्हणजे बुद्धीने तुम्हाला काय चूक आहे, काय बरोबर आहे, हे जे सामर्थ्य आहे, हे सामर्थ्य जे आहे हे तुमच्यामध्ये आलं पाहिजे. काय चूक, काय बरोबर. आणि ज्ञान म्हणजे काय, हे जड आणि चेतन यांच्यामधला जो फरक आहे त्याला ज्ञान म्हटलं पाहिजे. तर हे मी सांगितलं तुम्हाला सगळं सत्यम दम कंट्रोल ऑफ माइंड. इकडे त्यांनी आणि एक सांगितलंय की तुमच्या मनामध्ये ज्या विचारांची गरज नाहीये, बघा हे विचार जे आहेत ना, पैशाबद्दल, आपल्या परिवाराबद्दल आपल्या मनामध्ये एकसारखे येत असतात आणि त्यांनी आपलं काय होतं, आपण भौतिकाकडे जोरात खेचले जातो. तर हे जे आहे विचार करण्याची जी शक्ती आहे ही खूप मोठी आहे आणि त्याचा योग्य दिशेने आपण तिला नेलं पाहिजे. मग आपल्याला आपली जी भक्ती आहे, भक्ती बीज आहे, त्या भक्ती बीजाला योग्य जे काही खत आहे ते विचाराच्या रूपाने मिळतं. आणि आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्याला जे काय मिळतंय हे कृष्ण कृपेने मिळतंय आणि मनामध्ये जास्तीत जास्त कृष्णाचे विचार ठेवले पाहिजे. हे आता सांगितलेले आहेत इतर. तर हे जे
हे मी तुम्हाला सगळं सांगितलंय. 1-2 मला दान आपण किती दिलं पाहिजे. आपल्याला रूप गोस्वामींनी सांगितलंय की तुमच्याकडलं जे 50% तुमचा जो इन्कम आहे तो कृष्णाला दिला पाहिजे. उरलेला 50% आहे, 25% तुम्ही स्वतःच्या इमर्जन्सीसाठी ठेवला पाहिजे आणि 25% तुमचे जे तुमच्यावर अवलंबून आहे, तुमचे जे डिपेंडन्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आई वडील असतील, मुलं असतील, बायको असेल, यांच्यासाठी आपण ठेवला पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी आणि इतरांनी पण कुमुद माताजीच्या पाठी म्हणा, म्हणजे तुमचंही पाठ होईल. हे येस. महर्षया सप्त पूर्वे चत्वारो मानवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोक इमा प्रजा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. तर हे जे सप्त ऋषी आहेत, सप्त ऋषींच्या अगोदर जे 4 कुमार आहेत, 4 कुमार म्हणजे सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार, हे जे ब्रह्माचे मानसपुत्र मानले गेलेले आहेत ते. त्याच्यानंतर सप्तऋषी. सप्तऋषींनी काय केलं की त्यांनी जे ज्ञान आहे हे ज्ञान इतरांना दिलं. आणि आता हा कलियुग संपल्यानंतर परत जेव्हा सतयुग चालू होईल तेव्हा हे सप्तऋषी परत हे जे ज्ञान आहे हे सर्वांना देतील. तर जे मनु आहेत, 14 मनु आहेत की ज्यांना आपण या मानव जातीचे पिता मानतो. तर हे कसे आहेत मनु? हे आता आपण बघतो आपल्याला माणसांमध्ये कोणी 2 मुलं, 5 मुलं, 10 मुलं, 15 मुलं इतकेच उत्पन्न करू शकतात. पण हे जे मनु आहे हे इतके शक्तिशाली आहे की ते हजारो मुलं निर्माण करू शकतात. आणि मग हे जे पूर्ण तयार केलेली सृष्टी आहे ही या सृष्टीमध्ये सगळे मानव राहतात. तर आता हे आपल्याला समजतं की हे जे सप्तऋषी आहेत, मनु आहेत, या सर्वांचा उगम करता, या सर्वांचा उगम कोण आहे? या सर्वांचा उगम कृष्ण आहे. आता आपण 20 हे बघितले, 20 भावना बघितल्या. आता इकडे आपल्याला 25 जे लिव्हिंग एंटिटीज आहेत त्याच्याबद्दल समजतंय की ज्यांचा सुद्धा उगम करता कृष्णच आहे. एक म्हणजे ब्रह्मदेव, आणि ब्रह्मदेवाचे हे सगळे मानसपुत्र झाले. 4 कुमार पहिल्यांदा, 4 कुमारांनंतर 7 ऋषी झाले आणि हे 14 मनु झाले. तर हे तुम्ही सगळं हे केल्यावर 25 ही फिगर येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतां विभूतिं योगं च
मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशया. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्णा. म्हणजे आता हे जे कृष्णाचं ऐश्वर्य आहे, हे ऐश्वर्य समजून काय होणार आहे हे कृष्ण आपल्याला इकडे सांगतोय की तो अनन्य भक्तीमध्ये स्थित होतो. तर ही स्लाइड तुम्हाला माहिती आहे का कुठली आहे? तुमचं हे झालं असेल ना 18 दिवसाची भगवद्गीता, त्यात या स्लाइड बद्दल सांगितलं असेल ना? सांगा बरं. कोणाला माहित नाही का? स्लाइड माहित नसेल तरी सांगा. माताजी, बहुतेक हे भगवान श्रीकृष्ण आणि भगवान बलराम जेव्हा मथुरेमध्ये मथुरेमध्ये परत येतात, तर तेव्हा जे काम करत असतात तिथले नगरवासी, तर ते सगळे त्यांच्याकडे फक्त बघतच बसतात. कुणी छतावरनं बघतात, ज्यांना जिथून जागा भेटेल सगळे तिथून कृष्णाकडे आणि बलरामाकडे बघत राहतात. कोणी त्यांना माळ वगैरे बरोबर. तर स्वागत जेव्हा करतात. कृष्ण आणि बलराम मथुरेमध्ये येतात तेव्हा इकडे जी हे मथुरा वासी आहेत ते एकदम स्तब्ध होतात, आहेत तिकडेच उभे राहतात आणि एकटक त्यांच्याकडे बघत राहतात. इतकं त्यांचं सौंदर्य असतं आणि कृष्ण म्हणजे काय, तो सर्वांना आकर्षित करतो. आणि व्यास मुनीने श्रीमद भागवतम मध्ये लिहिलेलं आहे. तर त्यांनी लिहिलंय की काही लोक डोंगरावर उभी होती, काही त्यांच्या घराच्या गच्चीवर जाऊन बघत होते आणि लोक प्राणी सुद्धा जसेच्या तसे तिकडे थांबून त्यांच्याकडे बघत राहिले. आणि एवढी गर्दी झाली तरी मात्र सर्वांना श्रीकृष्ण आणि बलराम हे दिसत होते. ज्याप्रमाणे आपल्या पृथ्वीवर कितीही माणसं, कितीही जीव असतील आणि कितीही गर्दी असेल तरी सर्वांना सूर्य दिसतोच, अगदी त्याचप्रमाणे इकडे सुद्धा जी खूप गर्दी होती, खूप लोक होती, परंतु सर्वांना कृष्ण आणि बलराम हे दोघही दिसत होते. तर हे भगवंत जेव्हा मनुष्य कृष्णाच्या ऐश्वर्याचं ऐकतो, त्याच्या विभूतींबद्दल ऐकतो, तेव्हा कृष्णाविषयी दृढ विश्वास निर्माण होतो आणि मोठ्या श्रद्धेने आणि निसंदेह होऊन तो श्रीकृष्णाचा स्वीकार करतो आणि भक्तीमध्ये युक्त होतो. तर हे आहे कारण की कृष्ण अर्जुनाला आणि अर्जुनामुळे आपल्याला हे सगळं जेव्हा माहित होतं तेव्हा आपली जी भक्ती असते ती दृढ होते आणि आपल्याला हे जे ऐश्वर्याचं ज्ञान आहे हे मिळणं आवश्यक आहे. कारण नॉलेज आणि लव्ह मध्ये डायरेक्ट रिलेशनशिप आहे. डायरेक्ट म्हणजे जर आपल्याला कृष्ण कोण आहे याचं ज्ञान नसेल तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम उत्पन्नच होणार नाही. तर आता तुम्ही मला सांगा, तुम्ही क्लासला भगवद्गीतेचा 18 दिवसाचा वर्ग केला, तर हा वर्ग केल्यानंतर तुम्हाला ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाचा डायरेक्ट इफेक्ट काय झाला मला सांगा, की तुम्हाला कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागलं का? थोडं जास्त वाढल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? सांगा बरं. हो माताजी, अजून जाणून घ्यावंसं वाटलं म्हणून
सेकंड लेवल हा. पण जॉईन बरं, मी जरा दार उघडते, मला जरा 1च मिनिट द्या. तर हे जे आहे ना, ज्ञानाने काय होतं की आपल्या हृदयाचं परिवर्तन होतं. कसं परिवर्तन होतं? आपल्यामध्ये क्षमाशीलता, करुणा हे जे गुण आहेत हे येतात आणि जी अनर्थ आहेत ते आपलं हृदय सोडून देतात. जी जड विद्या असते म्हणजे मटेरियल नॉलेज, यांनी काय होतं की आपल्याला खूप कम्फर्ट्स मिळतात, जीवनातले कम्फर्ट्स मिळतात. पण ही जी पराविद्या आहे किंवा स्पिरिच्युअल नॉलेज, यांनी आपल्याला खरं सुख आणि आनंद मिळतो. जे मटेरियल नॉलेज आहे म्हणजे आपले डिग्रीज, क्वालिफिकेशन, त्यांनी आपल्याला जो आनंद मिळतो ना, तो टेम्पररी असतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही खरं सुख, आत्मसुख आपल्याला मिळत नाही. पण हे जे आत्म्याचं ज्ञान असतं, जे कृष्ण आपल्याला ज्ञान देतो, त्याच्यातून आपल्याला काय मिळतं? खरा आनंद, खरा सुख. आणि खरा आनंद, खरा सुख म्हणजे काय? या भौतिक जगातून मुक्त कसं व्हायचं आणि आपल्या परमधामी कसं जायचं, ही जी विद्या आहे ही आपल्याला मिळते. आणि जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा तुम्हाला माहितीच आहे की आपण जे जे काय पाप केलेलं असतं, ज्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणारे, ते पूर्णपणे भस्म होतात. तर अशा तऱ्हेने हे ज्ञान जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा आपण कृष्णाच्या भक्तीमध्ये स्थिर होतो आणि भक्ती त्याच्यावर दृढ होते आणि आपली प्रगती होते. आता आली चतुर्श्लोकी भगवद्गीता. हरे कृष्ण. आता हे सोपं आहे. तुम्ही पण कुमुद माताजी नंतर म्यूटच राहा, पण तुम्ही म्हणा. कुमुद माताजी. हरे कृष्ण. येस माताजी. अहम सर्वस्य प्रभवः मत् सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ति मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. तर इकडे आपल्याला कृष्णाचं आणि आपलं नातं काय आहे हे समजतं. म्हणजे या चतुर्श्लोकी भगवद्गीतेमध्ये आपल्याला आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे ते समजतं. आपली या नात्यामध्ये एक ऍक्टिव्हिटी असते, ती ऍक्टिव्हिटी काय हे समजतं. आणि हे या नात्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे, की गोल काय आहे हे पण आपल्याला समजतं. म्हणून हे जे 4 श्लोक आहेत ना, जर तुम्हाला कोणी विचारलं की हे 4 तुम्ही भगवद्गीतेमध्ये काय शिकला, तर हे 4 श्लोक सांगायचे की मी भगवद्गीतेमध्ये माझा आणि कृष्णाचा संबंध काय आहे, माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे मी शिकलो. दुसरं म्हणजे अभ्युदय, म्हणजे या नात्यामध्ये माझी ऍक्टिव्हिटी काय आहे, मी कृष्णासाठी काय करायचं आणि कृष्ण माझ्यासाठी काय करणार आहे
याला अभ्युदय म्हणतात. ही ऍक्टिव्हिटी मला समजली. आणि प्रयोजन म्हणजे हे जे नातं आहे, या नात्याचा उद्देश काय आहे, गोल काय आहे, हे आपल्याला समजतं. तर हे समजून सांगायच्या अगोदर अभ्युदय, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. तर तुम्हाला आठवतं का की 18 दिवसात भगवद्गीतेमध्ये याचं अभ्युदय, संबंध, अभ्युदय, प्रयोजन याच्याबद्दल कुठलं उदाहरण दिलं होतं का, नाहीतर तुलना दिली होती का? आठवतं का तुम्हाला? आठवत नसेल तर नाही म्हणा. पण काहीतरी बोला. आठवतं तुम्हाला की नाही? नाही आठवत. बरं, मग म्हणून विचारलं. मी सांगते तुम्हाला. आता इकडे उदाहरण देते, एक पेशंट आणि एक डॉक्टर. आता एखाद्या माणसाला बरं नाहीये, तर तो काय करतो? समजा आपण असं धरूया, त्याच्या छातीत दुखतंय. तो काय करेल? त्याच्या नातेवाईकांना सांगेल, मित्रांना सांगेल. मग ते सांगतील की अमके अमके कार्डिओलॉजिस्ट आहे, तू त्यांच्याकडे जा. मग तो किंवा त्याचे घरातली लोक गुगल करून बघतील, हे काय डॉक्टर आहेत, कुठे शिकलेत, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि मग ते सगळं त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळाल्यावर हा पेशंट काय करतो? त्या डॉक्टरांकडे जातो. आता तिकडे गेल्यावर ते डॉक्टर सुद्धा त्याला विचारतात की तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुम्ही कुठे काम करत होता, आणि त्याची हिस्ट्री घेतात थोडक्यात. तर आता हा संबंध एस्टॅब्लिश झाला. पेशंटनी सुद्धा डॉक्टराबद्दल माहिती काढली आणि डॉक्टरांकडे ते पेशंट गेले आणि डॉक्टरांनी सुद्धा पेशंट बद्दल माहिती काढली. आता अभ्युदय. मग ते हे जे पेशंट आहेत ते सांगतात त्यांना काय त्रास झालाय. आता ऍक्टिव्हिटी, डॉक्टर काय करतात? त्या पेशंटना म्हणतात, चला मी तुम्हाला एक्झामिन करतो. त्यांचं ब्लड प्रेशर बघतात किंवा अँजिओग्राफी वगैरे सगळं करतात, स्ट्रेस टेस्ट करतात आणि मग ते सांगतात की सगळे रिपोर्ट्स वगैरे आल्यावर की तुम्हाला काय झालंय आणि तुम्हाला असं डाएट घ्यावं लागणार, तुम्हाला एक्सरसाइज करावा लागणार आणि मी औषधं लिहून देतो, ती औषधं घ्यावी लागणार. मग त्या पेशंटची ऍक्टिव्हिटी काय आहे? डॉक्टरांनी सांगितलेलं पथ्य, पाणी, औषधं, व्यायाम वगैरे करायचा. आणि मग प्रयोजन काय आहे? प्रयोजन म्हणजे की गोल, की तो डॉक्टर जो आहे तो या पेशंटला निरोगी करतो, किंवा त्या पेशंटचा गोल काय आहे की मला निरोगी व्हायचंय, तर मला माझं आरोग्य परत पाहिजे, हा गोल झाला. तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाबरोबर जेव्हा संबंध एस्टॅब्लिश करतो, स्थापन करतो, त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी येते. काय ऍक्टिव्हिटी येते? आपल्याला प्रभुपादांनी सांगितलंय, तुम्ही रोज भगवद्गीता थोडी वाचा, श्रीमद भागवतम वाचा, रोज जप करा, कृष्णाची सेवा करा. अशा तऱ्हेने आपण आपला जो दिवस आहे त्याच्यामध्ये थोडा वेळ का असे ना आपण तो कृष्णासाठी ठेवायचा. मग ही ऍक्टिव्हिटी आपण जेव्हा कृष्णासाठी करतो तेव्हा कृष्ण सुद्धा आपल्यावर प्रेम करतो, तो सुद्धा आपल्या रक्षण करतो. तो सुद्धा बघा, वृंदावन वासींवर जेव्हा इंद्रानी कोप केला आणि मुसळधार पाऊस पाडवला, तेव्हा कृष्णाने काय केलं? गोवर्धन पर्वत उचलला. म्हणजे भक्तांचं रक्षण करणं ही कृष्णाची ऍक्टिव्हिटी झाली. तर हा अभ्युदय झाला. आणि प्रयोजन, प्रयोजन म्हणजे काय? गोल. मग
आपल्याला ही ऍक्टिव्हिटी करून काय मिळणार आहे? आपल्याला या भौतिक जगापासून मुक्ती मिळणार आहे. आणि जे आपलं खरं धाम आहे, जे आपलं इकडे जे राहतं, हे आपलं खरं ही जागा नाहीच आहे राहायची. आपला वास्तविक निवास कृष्णधामामध्ये आहे. मग तिकडे आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. आपण कृष्णधामात जातो आणि कृष्णाला सुद्धा आपण खूप हवे असतो. म्हणून तर तो आपल्याला एवढं सगळं सांगतोय ना भगवद्गीतेमध्ये, मी कोण आहे ते. तर याला म्हणतात संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, जे 10.8 to 10.11 मध्ये सांगितलंय. तर इकडे 10.8 मध्ये कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांचा उगम आहे. आणि इकडे तुम्ही जर तात्पर्य जर वाचलं तर तात्पर्यामध्ये अनेक वेद उपनिषदांमध्ये कोट केलेलं आहे की जिकडे सांगितलेलं आहे, किंवा ब्रह्मसंहिता, की मी सर्वांचा मूळ आहे. हे इकडे या तात्पर्यामध्ये दिलेलं आहे. आता म्हणजे जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण कोण आहे, की त्यांनी हे पूर्ण जग निर्माण केलेलं आहे, तेव्हा तर आपण त्याची भक्ती करतोच. पण आपल्यामध्ये शरणागतीचा भाव निर्माण होतो. जोपर्यंत आपल्याला समजत नाही कृष्ण कोण आहे, आपण आपल्यालाच सर्वस्व मानत असतो, तेव्हा आपल्यामध्ये हा शरणागतीचा भाव निर्माण होत नाही. 10.9 हरे कृष्णा. मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझे शुद्ध भक्तांची चित्त माझ्यामध्येच वास करीत असते. त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्यधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. हरे कृष्णा. तर आता इकडे त्यांनी अभ्युदय सांगितलंय, म्हणजे ऍक्टिव्हिटी काय आहे. शुद्ध भक्त काय करतात, कोणाचा विचार करतात? एकसारखे कृष्ण म्हणतो माझे जे शुद्ध भक्त असतात ते माझाच विचार करतात. त्यांचं जीवन कसं असतं, ते पूर्णपणे मला शरण गेलेले असतात. आणि ते काय करतात, ते एकमेकांबरोबर माझ्याबद्दलच बोलत असतात, माझी कथा सांगत असतात, माझ्या गुणांचं वर्णन करत असतात, माझ्या धामाची माहिती सांगत असतात, तर माझ्या लीलांचं गुणगान करत असतात. तर एकसारखे ते माझ्याबद्दलच बोलत असतात. तर इकडे बघा या स्लाइड मध्ये दाखवले श्रील प्रभुपाद, त्यांच्यामुळे किती किती पाश्चात्य देशातील माणसं ही कृष्ण भक्त झाली. तर हे जे भक्त असतात ते कृष्णाच्या चिंतनामध्ये 24 तास असतात. असं कधीच होत नाही की त्यांचं मन कृष्ण कमल चरणांवरून जरा ढळून गेलं, असं कधीच होत नाही. ते कधीच त्यांचं माइंडचं डायव्हर्जन होत नाही आणि ते एकसारखे कृष्णाबद्दलच बोलत असतात. त्यांचं हृदय आणि प्राण निरंतर कृष्णाच्या ठाई लीन झालेले असतात आणि इतर भक्तांबरोबर कृष्ण कथा करण्यामध्येच त्यांना आनंद मिळतो. आता इकडे त्यांनी
भक्ती लता ही कशी हृदयातून हळूहळू हळू वाढत राहते आणि कृष्णधामापर्यंत जाते याचं वर्णन केलेलं आहे. पल्लवी माताजी, हे बघा पेज 374. येस माताजी. श्री चैतन्य महाप्रभू, सेकंड पॅराग्राफ, चौथी लाईन. हा येस माताजी. श्री चैतन्य महाप्रभू इथपासून Yes, वाचायचं. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारा शील प्रभुपाद की जय. श्री चैतन्य महाप्रभू भक्तीची तुलना हृदयामध्ये होणाऱ्या बीजरोपणाशी करतात. ब्रह्मांडातील निरनिराळ्या लोकांमध्ये असंख्य जीव भ्रमण करीत असतात आणि त्यांच्यापैकी थोडेच जीवांना शुद्ध भक्तांच्या संगतीत येण्याचे व भगवत भक्ती म्हणजे काय हे जाणून घेण्याचे सद्भाग्य लाभते. भक्ती ही एका बीजाप्रमाणे आहे आणि जर जीवांच्या हृदयामध्ये या बीजाचे रोपण केले आणि जर जीवाने हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे या महामंत्राचे श्रवण आणि कीर्तन केले तर ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचे बीज नियमितपणे पाणी घातल्याने अंकुरित होते त्याप्रमाणे ते बीज अंकुरित. एक मिनिट माताजी. हरे कृष्ण. तर ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचे बीज नियमितपणे पाणी घातल्याने अंकुरित होते त्याचप्रमाणे ते बीज अंकुरित होते. ही आध्यात्मिक भक्ती लता हळूहळू वाढत जाते आणि ब्रह्मांडाचे आवरण भेदीत आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते. आध्यात्मिक विश्वातही ही वाढत जाते आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च लोकांमध्ये गोलोक वृंदावनामध्ये जाऊन पोहोचते. अखेरीस ही भक्ती लता श्रीकृष्णाच्या चरण कमलांचा आश्रय घेते आणि तेथेच विश्राम करते. ज्याप्रमाणे एखाद्या वेलीची वाढ होत असताना फळे आणि फुले येतात त्याचप्रमाणे हळूहळू या भक्ती रूप लतिकेलाही फळे येतात आणि श्रवण कीर्तन रूपामध्ये भक्ती लतेवर जलसिंचन चालू राहते. या भक्ती लतेचे विस्तृत वर्णन चैतन्य चरितामृतात 19व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. त्या ठिकाणी असे वर्णन करण्यात आले आहे की जेव्हा पूर्ण वाढ झालेली भक्ती लता भगवंतांच्या चरण कमलांचा आश्रय घेते तेव्हा मनुष्य भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होतो आणि ज्याप्रमाणे मासा पाण्या वाचून जगू शकत नाही त्याचप्रमाणे भक्त भगवंतांच्या सानिध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सानिध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. हरे श्रीमद कृष्ण. भागवतातही हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला इकडे काय समजतं की जेव्हा आपण भगवंतांच्या पूर्णपणे शरण जातो तेव्हाच आपण भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होऊ शकतो आणि तेव्हा आपली स्थिती कशी होते, जसं माशाला पाणी लागतं तसंच जो शुद्ध भक्त असतो तो भगवंताशिवाय जगू शकत नाही. म्हणजे अशा प्रकारे ही भक्ती आहे, ही पूर्ण जेव्हा आपण शरण जातो कृष्णाला तेव्हाच आपण कृष्ण प्रेमात किंवा कृष्ण नामामध्ये पूर्ण तल्लीन होऊ शकतो. आता पुढचं 10.10 हे बघा. आवाज येतो का? हो माताजी.
आता हे मी तुम्हाला सांगितलं, हे जे भक्त असतात हे काय करतात बघा, इकडे दाखवलंय एक बाई आहे, ती काय करते, कृष्णासाठी नैवेद्य तयार करते. तर असे हे जे ही बाई आहे ही मंदिर साफ करते. एक बाई आहे ही भगवद्गीतेचं पुस्तक विकते, बुक डिस्ट्रीब्युशन करते. दोन भक्त आहेत ते एकमेकांबरोबर कृष्णाबद्दल बोलत असतात. ही आई आहे, ही आपल्या बाळाला कृष्ण कथा सांगते. तर कृष्ण भक्त कसे, ते सदैव कृष्णाचा विचार करत असतात. त्यांचं जीवन त्यांनी कृष्णाला समर्पित केलेलं असतं आणि असं करत असताना त्यांना आनंदच मिळत असतो. तर असा हा जो शुद्ध भक्त असतो तो काय करतो, सदैव तो कृष्णाचं कीर्तन करत असतो, स्मरण करत असतो, कृष्ण कथा श्रवण करत असतो. आता जी भक्ती आहे तिचे 2 स्टेजेस सांगितली आहे. जी प्रिलिमिनरी स्टेज आहे त्याच्यामध्ये जेव्हा कृष्ण सेवा केली जाते, जेव्हा आपण कृष्णाचं नाम घेणं ही सुद्धा एक सेवाच झाली. त्याच्यातून आपल्याला थोडासा आनंद मिळत असतो. पण जेव्हा परिपक्व आपली ही भक्ती परिपक्व होते त्याला म्हणतात हायेस्ट परफेक्शन. म्हणजे ते आता पल्लवी माताजीनी वाचलं की ते कसं असतं की ती जी जो भक्ती बीज भक्ती लता होऊन जेव्हा ती कृष्ण चरण कमलांचा शरण घेते तेव्हा मात्र हा जो भक्त आहे हा पूर्णपणे कृष्णामध्ये तल्लीन झालेला असतो आणि आता या भक्ती लतेला फळ येतं. ते फळ म्हणजे काय की तुम्ही कुठल्या कृष्णाबरोबर एक संबंध स्थापन होतो 5 रसांमध्ये. मग कुठल्याही 5 रसामध्ये स्थित होऊन आता प्रेमाचं आदान प्रदान चालू होतं. त्याला म्हणतात हायेस्ट परफेक्शन. हरे कृष्ण 10.10. कुमुद माताजी. येस माताजी. देशां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. हरे कृष्णा. तर इकडे महत्वाचा शब्द आहे बुद्धी योगम. बुद्धी योगम म्हणजे काय, बुद्धी योग म्हणजे काय. बुद्धी योग म्हणजे कृष्ण भावना भावी आपण जे कर्म करतो त्याला बुद्धी योग म्हटलाय. आणि त्याला सुद्धा आणि एक शब्द सांगायचा असेल, बुद्धी योग म्हणजे हायेस्ट इंटेलिजन्स. बुद्धी म्हणजे इंटेलिजन्स आणि योगा म्हणजे आपण काही कर्म करतो ते. तर हायेस्ट इंटेलिजन्स म्हणजे काय, जेव्हा आपण कृष्णासाठी काही कर्म करतो त्याला म्हटलेलं आहे बुद्धियोग. किंवा बुद्धियोग श्रील प्रभुपादांनी असंही सांगितलेलं आहे की हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगातून सुटण्याचा जो मार्ग आहे त्याला बुद्धियोग असं म्हटलेलं आहे. आणि आपल्याला माहितीये नुसतं सुटायचं नाहीये आपल्याला या भौतिक जगातून, पण आपला उद्देश काय आहे की आपल्याला कृष्णधामात जायचंय. आता जेव्हा एका माणसाला माहिती आहे की माझा उद्देश म्हणजे मला कृष्णाकडे जायचंय, पण त्याची आसक्ती कर्मफळाकडे आहे. तो कर्म करतोय, कृष्णासाठी कर्म करतोय,
पण थोडी आसक्ती त्याची फळाकडे आहे किंवा त्याला कर्म करायला आवडते. तर याला काय म्हणतो जेव्हा त्याची आसक्ती फळावर असते? कर्मयोग. आता जेव्हा माणसाला माहितीये त्याचा उद्देश कृष्ण आहे, पण जेव्हा तो खूप ग्रंथ उघडत बसतो आणि तर्क काढत बसतो की कृष्ण कसा आहे, असा नाही आहे, तसा नाही, असा आहे, असं जेव्हा तो करत बसतो तेव्हा तो ज्ञान योग करत आहे. पण जेव्हा एखादा माणसाला माहितीये की कृष्ण हा माझा उद्देश आहे आणि कृष्णासाठी तो खूप प्रेमाने कर्म करतो, फळावर त्याची आसक्ती नाही आणि पुस्तकांवर अवलंबून नाही राहत, पूर्णपणे कृष्णावर जेव्हा तो अवलंबून राहतो तेव्हा त्याला भक्ती योग किंवा बुद्धी योग म्हणतात. आता बरेचदा असं दिसून येतं की जे भक्त असतात त्यांच्याकडे एवढी बुद्धी नसते की ते स्वतःचा आत्मसाक्षात्कार करून घेतील. त्यांना संस्कृत समजत नाही किंवा त्यांना वाचताही येत नाही, परंतु त्यांच्यामध्ये कृष्णाप्रती खूप प्रेम असतं. तर असे जे भक्त असतात, कृष्ण काय करतो, परमात्मा म्हणून तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे, तर तो आतून त्या माणसाचं मार्गदर्शन अशा तऱ्हेने करतो की त्या माणसाला अखेरीस कृष्णाची प्राप्ती होईल. तर पात्रता काय आहे? ती खूप प्रेमाने आणि भक्तीने आपण कृष्णाची सेवा केली पाहिजे, कृष्णाचा जप केला पाहिजे. तर या दोन आहे, एक प्रेम पाहिजे, भक्ती, श्रद्धा पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की जेव्हा आपल्याला प्रेम असतं आपल्यामध्ये कृष्णाच्या प्रती, तेव्हा कृष्ण आपल्याला समज देतो, ज्ञान देतो, ज्याने आपल्याला त्याच्याकडे जाता येईल. आता इकडे बघा, त्यांनी गोपी दाखवलेल्या आहेत. तर या गोपी कशा होत्या? शिकलेल्या होत्या का? त्या काही शिकलेल्या नव्हत्या. ज्ञानी होत्या का? त्या ज्ञानी सुद्धा नव्हत्या. तर ज्ञानी नव्हत्या, शिकलेल्या नव्हत्या, पण कृष्णावर खूप खूप प्रेम करायच्या. कृष्ण गायींना चरायला घेऊन जायचा, वाट बघायच्या त्या कधी कृष्ण परत येईल, कधी कृष्ण परत येईल. तर अशा तऱ्हेने या ज्या गोपी होत्या यांचं खूप खूप कृष्णावर प्रेम होतं. तर हेच कृष्णाला पाहिजे. म्हणजे इकडे या भागवतम मध्ये कृष्णाने असं म्हटलेलं आहे की जे मोठमोठे ऋषी आहेत, मुनी आहेत, ज्यांनी माझी निराळ्या वैदिक मंत्रांनी स्तुती केलेली आहे, त्यांच्याही पेक्षा या ज्या गोपी आहेत त्यांनी कधी मला ओरडलेलं आहे, कधी त्यांनी माझ्यावर राग दाखवलेला आहे, हे जे त्यांचं बोलणं आहे, जे प्रेमातून त्याचा उगम आहे, हे मला वैदिक मंत्रांपेक्षा खूप आवडतं. म्हणजे इकडे काय आपल्याला दिसतं की कृष्ण प्रेमाकडे बघतो, ज्ञानाकडे बघत नाही. तुमचं जर प्रेम असेल तर कृष्णच तुम्हाला ज्ञान देईल आणि ते ज्ञान उमटल्यावर तुमचं आचरणही तसंच होईल, ज्याने तुम्ही अगदी सुलभतेने तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. आता 10.11 घेऊया, मग आपण थांबूया. बघा, हे कर्मयोग म्हणजे काय की माणसाला त्याचा उद्देश माहिती आहे, पण त्याची आसक्ती, तो जे काय कर्म करतोय
फळाकडे त्याची आसक्ती आहे, याला कर्मयोग म्हणतात. ज्ञान योग, ज्याला माहितीये की माझं अंतिम ध्येय हा कृष्ण आहे, पण तरीही तो काय करतो, अनेक वेद उपनिषद वाचतो, तर्क काढतो, तर हा ज्ञान योग झाला. आणि बुद्धियोग म्हणजे काय, जो पूर्ण कृष्ण भावना भावित जीवन जगते, भक्ती करत आहे आणि कृष्णाला पूर्णपणे शरण गेलेला. कर्मयोगी पूर्णपणे शरण गेलेला नाही आणि नाही ज्ञानयोगी शरण गेलेला आहे. पण जो पूर्ण शरण जातो, जो कृष्णाची प्रेममय भक्ती सेवा करतो, यालाच कृष्ण पूर्ण ज्ञान देतो, ज्याने त्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकेल. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. तेषाम् एवानुकं पार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेला अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय म्हटलंय, आउट ऑफ कंपॅशन, म्हणजे कृष्णाने सांगितलंय की मी त्यांच्यावर माझी करुणा जी आहे, माझ्या करुणेमुळे मी काय करतो, त्यांच्या हृदयात जे अज्ञान असतं ते अज्ञान काढतो आणि तिकडे प्रकाशाचा दिवा लावतो, किंवा ज्ञानाचा दिवा आपण म्हणूया, मी प्रज्वलित करतो. तर इकडे बघा, आपल्यावर करुणा करण्याचं काहीच कारण नाहीये. आपण इतके जन्म, इतकं पाप केलेलं आहे, पण कृष्णाची करुणा कशी आहे बघा, की जे कोणी कृष्णाची भक्ती करतं, कृष्णाचं नाम घेतं, कृष्णाच्या पवित्र नामांचा जप करतं, कृष्णाची सेवा करतं, कृष्णाला ते इतके आवडतात. तुम्ही कितीही पाप केलं असेल तरी कृष्ण बघत नाही, लगेच तो करुणा सागर आहे. काय करतो की आपल्या हृदयातला जे सगळं अज्ञान आहे, जो अंधकार आहे, तो काढून टाकतो आणि आपल्याला तिकडे ज्ञान प्रकट करतो. तर आता श्रील प्रभुपाद हे उदाहरण सांगतात. मनुस्मृतीमध्ये आहे, काय आहे की एखाद्या माणसाने दुसऱ्या माणसाचा खून केला, तर जो खुनी आहे मनुसंहितेप्रमाणे लाईफ फॉर लाईफ, म्हणजे त्यांनी एका माणसाचा जीव घेतला, तर जो खुनी आहे त्याला फाशीवर चढवलं पाहिजे. कारण संहितेमध्ये म्हटलेलं आहे की हे जे त्यांनी घोर पाप केलंय, दुसऱ्या माणसाची हत्या केलेली आहे, तर हे कसं कमी होईल, तर जेव्हा हा फाशीवर जाईल तेव्हा त्याला त्यांनी केलेल्या पापाचा जो परिणाम असेल तो कमी प्रमाणात भोगावा लागेल. पण एखादा राजा आहे, त्याच राज्यात तो दयाळू आहे, तो काय म्हणेल, ठीक आहे यांनी खून केलाय ना, पण आपण याला फाशीवर न चढवता त्याला आपण जन्मठेप देऊ, त्याला कायमच तुरुंगात राहावं लागेल. तर राजा जो आहे तो काय आहे, शिक्षा बदलू शकतो, कमी करू शकतो. किंवा आपल्याला तर माहितीच आहे ना की आता लोअर कोर्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट त्याच्याही वर प्रेसिडेंट असतो. म्हणजे प्रेसिडेंट सुद्धा एखाद्याला
एखाद्याला मिळणारी फाशी किंवा एखाद्याला जे काही मिळणारं लाईफ सेंटन्स असेल ते सुद्धा प्रेसिडेंट कमी करू शकतो. मग तसंच की जेव्हा आपल्यावर कृष्णाची कृपा होते त्यावेळेला काय होतं, आपल्या हृदयातला अंधकार जातो आणि मग त्याच्या अंधकार गेल्यावर ज्ञान जे आहे ते कृष्णामुळे प्रकट होतं. आता इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय. तर ते उदाहरण सांगायच्या अगोदर मी इकडे चैतन्य महाप्रभूचं उदाहरण दिलंय, तर ते मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की हे जे चैतन्य महाप्रभू आणि प्रकाशानंद सरस्वती, तर या दोघांचं हे उदाहरण आहे. तर हे जे प्रकाशानंद सरस्वती होते यांचा जन्म दक्षिण भारतात झाला होता आणि ते अगदी लहानपणापासून हुशार होते. त्यांनी संन्यास घेतला होता आणि ते शंकराचार्यांचं तत्वज्ञान जे आहे हे याचं आचरण करत होते. आणि मग संन्यास घेतल्यावर ते वाराणसीला गेले आणि तिकडे त्यांचा जो अभ्यास आहे आणि त्यांचं जे सर्व अभ्यास आणि मग त्यांनी शिष्य केले, तिकडे ते आश्रमात राहू लागले. तर हा जो त्यांचा जीवनक्रम होता हा तिकडे वाराणसीमध्ये चालू होता. आता ते खूप हुशार होते आणि तिकडेच त्यावेळेला ते जेव्हा तिकडे होते तेव्हा चैतन्य महाप्रभू हे तिकडे आले. आता चैतन्य महाप्रभू अगोदर हे जे प्रकाशानंद सरस्वती होते दक्षिण भारतातले त्यांच्या घरी हे गेले होते आणि त्यांच्या घरी सर्वजण लक्ष्मी आणि विष्णू हे त्यांचे आराध्य दैवत होते आणि त्यांची पूजा आणि सगळं करायचे. पण असं झालं, चैतन्य महाप्रभू गेल्यानंतर चैतन्य महाप्रभूंनी त्यांना सर्व कृष्णाची माहिती दिली आणि कृष्ण तत्वज्ञान दिल्यावर सगळी पूर्ण जे प्रकाशानंद सरस्वतीचा जो परिवार होता हे सर्वजण कृष्ण भक्त झाले. आता हे प्रकाशानंद सरस्वतींना माहित पडलं की असं असं झालं आणि मग ते वाराणसीमध्ये होते आणि एकदा असं झालं की हे जेव्हा वृंदावन चैतन्य महाप्रभू वृंदावनहून जगन्नाथपुरीला चालले तेव्हा ते बनारस म्हणजे वाराणसीमध्ये 2 महिने राहिले. कारण तिकडे सनातन गोस्वामी होते, ते वृंदावनातल्या 6 गोस्वामींपैकी एक, ज्यांना त्यांनी तिकडे वाराणसीमध्ये राहून त्यांनी त्यांना शिकवलं, अनेक उपदेश दिले. आणि तिकडे वाराणसीमध्ये राहत असताना ते संकीर्तन पण करायचे, हरिनाम संकीर्तन. आणि कधी विश्वनाथ मंदिरात गेल्यावर तिकडे कीर्तन करायचे. आणि गंमत काय झाली की हजारो यात्री, तिकडे राहणारी लोक सगळे जण चैतन्य महाप्रभूच्या कीर्तनासाठी जायचे. कधी ते रस्त्यावरून कीर्तन काढायचे, कधी मंदिरात कीर्तन करायचे. ते कीर्तन करायला बसले की सगळं गावच्या गाव त्यांचं कीर्तन ऐकायला यायचे, कीर्तनात भाग घ्यायचे. आणि लोक जणू काय त्यांच्याकडे अशी आकर्षित झाली होती, जशा तुम्ही एक साखरेचा दाणा ठेवला तर हजारो मुंग्या येतील, अशा तऱ्हेने सर्व लोक आकर्षित झाले होते. काही त्यांच्या रूपाकडे, काही त्यांच्या गाण्याकडे, काही त्यांच्या कीर्तनाकडे, असे ते आकर्षित झाले होते. तर ही जी बातमी आहे
ही या प्रकाशनंद कडे पोचली. आणि हे प्रकाशनंद सरस्वती म्हणाले की हा जो चैतन्य महाप्रभू आहे ना, हे सगळं शो आहे. हे काय नाचतात, गातात, हे भावुक आहे. पण खरं म्हटलं तर चैतन्य महाप्रभू हा माणूस संन्यासी असून देखील हा काहीच अभ्यास करत नाहीये, कुठल्याच ग्रंथाचा अभ्यास करत नाहीये, फक्त हरिनाम संकीर्तन करतोय. तर हे काय संन्यासाला शोभत नाही. तर असं हे प्रकाशनंद सरस्वती असं आपल्या शिष्याना सांगू लागले. तर एकदा काय झालं, हे जे काय प्रकाशनंद सरस्वती सांगत होते ते या चैतन्य महाप्रभूच्या एका शिष्याच्या कानावर पडलं आणि त्याला हे आवडलं नाही. आणि म्हणून त्यांनी चैतन्य महाप्रभूंना सांगितलं की तुम्ही या प्रकाशनंद सरस्वतींना चांगली अद्दल घडवा आणि त्यांना सांगा की हे जे काय आपण संकीर्तन करतोय, हे काय आपण कोणाला आकर्षित करायला आम्ही हे करत नाहीये. मग असं झालं की चैतन्य महाप्रभूंच्या शिष्यानी एकदा या प्रकाशनंद सरस्वती आणि त्यांचे जे शिष्य होते त्यांना जेवायला बोलवलं. आणि जेवायला बोलवल्यावर हे जे प्रकाशनंद सरस्वती होते त्यांनी सांगितलं चैतन्य महाप्रभूला की प्रत्येक संन्यासाचं कर्तव्य आहे की त्यांनी वेदांत सूत्रांचा अभ्यास केला पाहिजे, पण तुम्ही या हरिनाम संकीर्तनात काय भाग घेताय? तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं, कारण मी खूप मोठा मूर्ख आहे, म्हणून माझ्या गुरुनी मला सांगितलं की तू वेदांत सूत्रांचा अभ्यास करू नकोस, तुला समजणारच नाही, तू फक्त नाम घे. म्हणून मी नाम घेतो. आता हे प्रकाशनंद सरस्वतींना माहिती होतं की हे जे चैतन्य महाप्रभू आहे ते काही मूर्ख वगैरे नाहीयेत. ते अगोदरचे मायापूरमध्ये राहत असताना त्यांचं नाव निमाई पंडित होतं आणि हे खूप मोठे विद्वान होते. हे त्यांना माहित होतं. मग त्यांनी यांना विचारलं की तुम्ही हरिनाम का घेताय, तुम्ही का हे करताय, हा शो ऑफ का करताय तुम्ही? तेव्हा हे जे चैतन्य महाप्रभू आहे ते म्हणाले की हा दिखावा नाही आहे, हे जे आम्ही हरिनाम घेतोय त्यामध्ये इतका आनंद आहे आणि आनंदाने आम्ही आम्हाला स्वतःला विसरून जातो, आम्ही नाचतो, आम्ही गातो. तर हा जो आनंद आम्हाला मिळतोय ना, हा सागराशी याची तुलना होऊ शकते आणि आम्ही तो शब्दामध्ये सांगू शकत नाही आम्हाला किती आनंद मिळतो. पण तुम्ही सुद्धा जे तुम्ही संन्यास घेतलेला आहे आणि शंकराचार्यांचं जे तत्वज्ञान तुम्ही शिकत आहात किंवा त्याचं आचरण करत आहात, त्यांनी तुम्हाला आनंद केवढा मिळतो. एक छोटंसं डबकं असेल किंवा छोटंसं तळं असेल, त्याच्यातून आनंद जो मिळतो त्याची आणि सागरातून जो आनंद मिळतो याची तुलनाच होऊ शकत नाही, असं त्यांनी सांगितलं. आणि मग पुढे शंकराचार्यांनी जे जे काही चुकीचं लिहिलेलं आहे ते त्यांना पटवून दिलं आणि मग हे प्रकाशनंद सरस्वती सुद्धा पुढे चैतन्य महाप्रभूंचे मोठे शिष्य झाले. तर हे आपल्याला लक्षात येतं की कृष्ण किंवा चैतन्य महाप्रभू इकडे काय, हे करुणा अवतार आहे. करुणेमुळे ते काय करतात, लोकांच्या हृदयामध्ये ज्ञान प्रकट करतायत आणि अज्ञान जे आहे ते पूर्ण घालवतायत. आता हे तुम्हाला ती गोष्ट माहिती असेल जगाई आणि मदाईची, जेव्हा नित्यानंद प्रभू जे आहेत यांना ते जे दोन नराधम होते जगाई मदाई यांनी मारलं आणि त्यांच्या डोक्यावर
रक्त आलं, डोक्यातून रक्त वाहू लागलं, तर तेव्हा सुद्धा हे नित्यानंद प्रभू होते, यांच्यामध्ये इतकी करुणा होती की चैतन्य महाप्रभूंनी सुदर्शन चक्र काढलं होतं. त्यांनी सांगितलं, नाही, तुम्ही यांना नाम घ्यायला सांगा. आणि मग हे दोघही जे जगाई मदाई हे वैष्णव झाले. तर अशा तऱ्हेने कृष्ण याच्या हृदयामध्ये प्रत्येक जीवात्म्यासाठी, तो नराधम जरी असेल तरी त्याच्या कृष्णाच्या हृदयामध्ये फक्त करुणा असते. आणि या करुणेमुळे काय होतं की आपला हृदयातलं जे अज्ञान आहे ते जातं आणि तिकडे ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो. तर हे जे ही गोष्ट त्यांनी सांगितली थोडक्यात, पण सांगितल्यावर तुम्हाला पटकन समजणार नाही म्हणून मी तो बाकीचा बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितला. आता हे इकडे श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की केवळ तर्कवादाने परम सत्याचे पुरुषोत्तम भगवंताचे ज्ञान होणे शक्य नाही. कारण परम सत्य हे इतके महान आहे की केवळ मानसिक प्रयासाने परम सत्याचे ज्ञान किंवा त्याची प्राप्ती करणे संभव नाही. मनुष्याने जरी लाखो वर्षे केवळ चिंतन केले, पण त्याच्या ठाई भक्ती नसेल किंवा भगवंतावर प्रेम नसेल, तर त्याला श्री कृष्णांचे परम सत्याचे कदापि ज्ञान होणार नाही. केवळ भक्तीनेच परम सत्य भगवान श्री कृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे ते स्वतःला भक्ताच्या अंतरात प्रकट करतात. शुद्ध भक्ताच्या हृदयात श्री कृष्ण सदैव वास करीत असतात आणि सूर्य सम श्री कृष्णांच्या उपस्थितीमुळे अज्ञान रूपी अंधकार तात्काळ नष्ट होतो. तर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की आपल्या भक्तीमध्ये प्रेम पाहिजे. चिंतन करून, तर्क करून आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकत नाही. आता इकडे खरं म्हटलं तर आणि एक गोष्ट आहे ती तुम्हाला माहिती आहे का? एक मोची असतो आणि एक ब्राह्मण असतो, ती गोष्ट माहितीये तुम्हाला? 18 दिवसात सांगितली असेल ना? माहितीये की नाही? नाही माताजी. नाही माहित तुम्हाला ही गोष्ट? सर्वांना माहित नाही? संगीता माताजी, तुमचा आवाज येत नाही, चॅट मध्ये लिहा. सर्वांनाच माहित नाही का? ओके, माहित नाही. बरं, मी सांगते तुम्हाला गोष्ट. एक मोची होता आणि एक ब्राह्मण होता आणि दोघेही कृष्ण भक्त होते. तो मोची एका वडाच्या झाडाखाली बसून काम करायचा. काय काम करायचा? जे बूट, चप्पल चामडीतून बनवायचा. आणि ती चामडी म्हणजे काय? जे मेलेले प्राणी होते त्यांची ती चामडी असायची. आणि त्याच्या वडाच्या झाडाच्या समोरच एक सुंदर मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये एक ब्राह्मण असे. तो ब्राह्मण रोज मंदिर साफ करायचा, स्वच्छ करायचा, मंत्र म्हणायचा, पूजा करायचा, आरती करायचा. एक दिवस तिकडे नारद मुनी आले. ते मंदिरामध्ये गेले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. त्यांनी खूप प्रेमाने नारद मुनींचं स्वागत केलं, त्यांना दूध, फळं खायला दिली. आणि मग नारद मुनी जेव्हा जात होते तेव्हा ब्राह्मणाने त्याला म्हटलं की तुम्ही आता वैकुंठात जाणार आहे ना, तर नारायणाला तुम्ही विचाराल का
की मी परत वैकुंठात कधी येणार आहे. तर नारद मुनी म्हणाले ठीक आहे. आणि जाता जाता वडाच्या झाडाच्या खाली त्यांनी मोच्याला बघितलं. मोची लगेच उठला. त्यांनी नारद मुनींना साष्टांग नमस्कार केला आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही इकडे माझं वडाचं झाड आहे, इकडे खाली बसा. तर नारद मुनी बसले. मग त्या मोच्यानी नारद मुनींना म्हटलं की तुम्ही आता वैकुंठात जाणार आहात ना, तर तुम्ही विचाराल का की मी वैकुंठात परत कधी येणार आहे? तर नारद मुनींनी सांगितलं बरं. आणि मग नारद मुनी वैकुंठात गेले आणि त्यांनी सांगितलं की एक ब्राह्मण आणि एक मोची हे दोन्हीही तुमचे भक्त आहेत आणि त्या दोघांचा एकच प्रश्न आहे की मी परत वैकुंठात कधी येणार. तर नारायणाने सांगितलं की तो मोची आहे ना, हा जन्म संपल्या संपल्या येईल, पण त्या ब्राह्मणाला 100 जन्म आणि घ्यावे लागतील. नारद मुनी म्हणाला, आश्चर्यच वाटलं की हा जो मोची आहे, हा मेलेल्या प्राण्यांची चामडी घेऊन बूट चपला करतोय. तो काही मंत्रही म्हणत नाहीये. तो जिकडे काम करतोय तिकडची जागा पण ती चांगली स्वच्छ नाहीये आणि उलट हा ब्राह्मण मंदिरामध्ये राहतोय, सेवा करतोय, स्वच्छ खूप जागा ठेवलेली आहे, मंत्र म्हणतोय आणि रोज चांगली पूजा करतोय. म्हणजे लॉजिक काय आहे की या ब्राह्मणाने हा जन्म संपल्यावर लगेच तो गेला पाहिजे. ज्याला मंत्र सुद्धा उच्चारता येत नाही, मोची, तो कसा काय जाऊ शकेल? मग नारायणाने सांगितलं की हे उत्तर मी देणार नाही, तुलाच हे उत्तर मिळणार आहे. पण जेव्हा तिकडे गेल्यावर तुला दोघही विचारतील की नारायण काय करत होते, तेव्हा तू त्यांना सांगायचं की सुईच्या डोळ्यातून ते एक हत्ती हत्तीला सुईच्या डोळ्यातून नारायण घालत होते. मग त्याच्यानंतर नारद मुनी प्रथम ब्राह्मणाकडे जातो आणि ब्राह्मण विचारतो की नारायण काय म्हणाले. तेव्हा नारद मुनी सांगतात की 100 जन्मानंतर तू वैकुंठात जाणार आहेस. मग ब्राह्मणाला वाटतं या उत्तरात काहीतरी चूक आहे, म्हणून ब्राह्मण म्हणतो की नारायण काय करत होते हा प्रश्न विचारला तेव्हा. मग नारद मुनीने सांगितलं की नारायण हे सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आतमध्ये घालत होते. मग ब्राह्मण म्हणाला बरोबर, म्हणूनच तुम्हाला बरोबर उत्तर मिळू शकलं नाही. असं काही शक्य आहे का की सुईच्या डोळ्यातून हत्तीला आपल्याला घालायला येईल? हे अशक्यच आहे. मग नारद मुनी मोच्याकडे जातो. मोची ला सांगतो की तुला नारायणाने सांगितलं की या जन्माच्या शेवटी तू वैकुंठात जाशील. आणि हे ऐकल्यावर तो त्या मोच्याच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं आणि तो रडायला लागतो. आणि हा म्हणतो की का बरं तू रडतोयस? तर तो म्हणतो की नारायण किती कृपाळू आहे, पण मला एक सांग की नारायण काय करत होता तू हा प्रश्न विचारलास तेव्हा? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं सुईच्या डोळ्यातून ते एक हत्ती हे करत होते, सुईच्या डोळ्यातून हत्ती काढत होते. तर असं सांगितल्यावर तो जो मोची आहे तो एकदम उड्या मारायला लागतो, नाचायला लागतो. असं म्हटल्यानंतर हे नारद मुनी बघतच राहतात की हा काय करतो, आता रडत होता, आता उड्या मारतोय, नाचतोय आणि त्याचं खूप गुणगान करतोय. मग थोड्या वेळाने नारद मुनी म्हणतात तू हे काय करतोयस, मला काही समजलं नाही.
मग तो जो मोची आहे तो सांगतो की जो नारायण आहे तो अशक्यही शक्य करू शकतो. आपण सुई मधून दोरा ओतो, पण जो नारायण आहे तो काही करू शकतो. तो एखाद्या हत्तीलाही आरपार करू शकतो सुईच्या डोळ्यातून. तर तो मला सुद्धा वैकुंठामध्ये हा जन्म संपल्यानंतर बोलवू शकेल. म्हणजे त्याची नारायण जो आहे तो काहीही करू शकतो. आता बघ, हेच मी तुला उदाहरण देतो. हे मी वडाच्या झाडाखाली बसलेलं. हे केवढं मोठं झाड आहे, पण या वडाची झाडाचं फळ तू बघितलंयस का? त्यातली बी बघितली आहेस का? ही बी बघ केवढी छोटी आहे, आणि या छोट्याशा बीजामध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या झाडाचं पॅकिंग केलेलं आहे. हे कसं शक्य आहे? तर तो अशक्यही शक्य करू शकतो. तर याचं तात्पर्य काय आहे? तुम्ही वैदिक मंत्रांमध्ये कुशल असाल, तुम्ही मोठे ज्ञानी असाल, पण तरीही हे जे आहे याच्यामध्ये प्रेम नसेल तर तुम्ही कृष्णापर्यंत पोहोचू शकत नाही. आता हा जो मोची होता हा कसा होता? अशिक्षित होता, पण खऱ्या अर्थाने त्याची श्रद्धा नारायणावर होती. त्याचं प्रेम नारायणावर होतं. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा आपल्या हृदयामध्ये कृष्णाप्रती भक्ती असते, प्रेम असतं, तेव्हा मात्र कृष्ण सुद्धा आपल्यासाठी काय करतो? जो अंधकार आहे, अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करून ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतो. आता उरलेले अध्याय उद्या मी घेईन. उद्या 3 वाजता आपण भेटूया ना? हो माताजी. चालेल. चालेल. बरं, आता तुमचा आवाज चांगला येतोय संगीता माताजी. काय आज नेटचा प्रॉब्लेम आहे का? मध्ये मध्ये मीटिंग प्रिपेअरिंग येऊन ते स्क्रीनच दिसत नव्हती. ओके, चालेल. बरं, तुम्हाला समजला ना आजचा अध्याय? हो, छान समजलं. बरं, चालेल. मग आता मी एंड करू का क्लास, कुमुद माताजी? येस माताजी, करा, काही हरकत नाही. हा, आता मी जरा हे करते,